हॅलो. चीन साठी प्रीमियर लीग 2024 मेगा फायनल मॅच आपण पाहणार आहोत. अतिशय उत्साहवर्धक वातावरणामध्ये चांगलं क्रिकेट मागील 3 दिवसांमध्ये आपण अनुभवलेलं आहे आणि ज्या क्षणासाठी आपण सर्वजण आतुरतेने वाट पाहत होतो आणि तो क्षण आपल्या समोर आता आपल्याला अनुभवायला मिळणार आहे. दोन संघ अगदी ताकदवर संघ आहेत आणि फायनलमध्ये आपल्याला भिडताना दिसणार आहेत. एका बाजूला संघ आहे MDM ग्रुप विरुद्ध मी वन इंडियन्स, अशी लढत आपल्याला पाहायला मिळेल ही मेगा फायनलची. चिंचणी प्रीमियर लीग जर आपण पाहिलं तर संघ मालकांचा उत्साह अतिशय चांगल्या प्रकारे आपल्याला पाहायला मिळाला. संघ मालक जर नसतील तर त्या स्पर्धेला शोभा येत नाही, संघ देखील बनले जात नाही आणि असे संघ मालक आपल्याला लाभले. हित 11 चे श्री प्रथमेश पागदरे आणि सुधीर धर्मामेहेर, अमित चुरी संघाचे श्री अमित चुरी, जे जे 11 संघाचे मिस्टर शशांक धनमेहेर, फ्रेंड्स चॅलेंजरचे वारली ग्रुप, DSK सुपर किंग्सचे श्री केतन पांचाळ, मिवान इंडियन्सचे श्री तुषार धनमेहेर, मैत्री आणि आहाना 11 चे श्री अमित केणी, MDM ग्रुपचे मंगेश वजे, धीरेज पागदरे, असे मात्र 8 संघ मालक आपल्याला पाहायला मिळाले. आणि मोहित हे देखील MDM ग्रुपचे आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि प्रत्येक संघ मालकांचा उत्साह हा दांडगा. ज्यावेळेला ऑफिशियल कळलं की आपली चिंचणी लीग होते आणि संघ मालकांनी तयारी दाखवली आणि 120 खेळाडूंचा आपण उत्साह देखील पाहिला आणि त्यानंतर हे निवडक खेळाडू हे आपल्याला खेळताना दिसत आहेत. आमचे डोनाल्ड डक आपण पाहतोय, 2 सलामीवीर फलंदाजांना मैदानाच्या दिशेने घेऊन येताना आपण आमच्या मुख्य स्क्रीनवरती पाहतोय. दोन सलामीवीर फलंदाज आपण पाहतोय मैदानाच्या दिशेने दाखल होत आहेत. एका बाजूला मयूर तामोरे आणि त्याच्या समवेत आहे चिन्मय तामोरे. तामोरे ब्रदर्स ची जोडी आपल्याला पाहायला मिळत आहेत. दोन्ही खेळाडूंना आमचे डोनाल्ड डक शुभेच्छा देत आहेत. त्याचबरोबर ड्रोनच्या माध्यमातून ही दृश्य जी आहेत ती देखील आपण इथे पाहणार आहोत. एका बाजूला आपण पाहतात आसिफ मुचाले, राजकुमार तामोरे, भरत चिखलीकर, ही मात्र त्रिकूट आपल्याला पाहायला मिळत आहे समोरच्या संघामध्ये. आणि आता मात्र तिथे आपण पाहतोय तर सुरुवात आता होते या मेगा फायनलला. प्रज्योत किशोर पागदरे, पंचपाडा यांच्याकडनं टी शर्ट आपल्याला प्रोव्हाइड झालेले आहेत. उत्कृष्ट गोलंदाज, उत्कृष्ट फलंदाज, क्षेत्ररक्षक आणि फायनल मॅन ऑफ द मॅच साठी. त्याचबरोबर आपण पाहतोय तर खूप चांगले स्पॉन्सर्ड आपल्याला लाभलेले आहेत या स्पर्धेच्या माध्यमातून. मनोज चुरी, प्रणाम बोरे, ऋतू फाउंडेशनचे अक्षय नाईक, वसंत जाधव, दिलीप संके, अभिषेक करवीर, अमित करवीर, आकाश क्लासेसचे प्रज्योत किशोर पागदरे, टी शर्ट्स त्यांच्याकडनं मात्र आपण पाहणार आहोत. उत्कृष्ट गोलंदाज, फलंदाज, क्षेत्ररक्षक आणि फायनल मॅन ऑफ द मॅच साठी. त्याचबरोबर धवल, धर्ममेहेर यांना देखील आपण पाहतोय ज्यांनी आपल्याला चांगलं सौजन्य असं लाभलं गेलं. आणि स्पेशल थँक्स टू अपोलो क्रिकेट क्लब चिंचणी ज्यांच्या विद्यमाने हे सुंदर असं आयोजन आणि नियोजन पाहायला मिळतं चिंचणी प्रीमियर लीग 2024. अभिषेक करवीर यांना मी विनंती करीन की आपण मुख्य व्यासपीठावरती येऊन स्थानापन्न व्हायचं आहे. दोन सलामीवीर फलंदाज आपण पाहतोय दाखल झालेले आहेत. एका बाजूला आपण पाहतोय चिन्मय, त्याच्या समवेत आहे मयूर. रिव्हर्स काउंटडाऊनने आपण सुरुवात करणार आहोत या सामन्याला. दोनही मजबूत संघ आणि या दोन मजबूत संघांमध्ये आता ही लढत आपल्याला पाहायला मिळणार आहे मेगा फायनलची चिंचणी प्रीमियर लीग 2024 ची. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1, लेट्स प्ले. अंतिम सामना, पहिला बॉल घेऊन गोलंदाज तयार. गोलंदाजी मार्क वरती भरत. पहिला बॉल खोलवर टप्प्यात टाकलेला आहे, मिड ऑनच्या दिशेला चेंडू जातोय. क्षेत्ररक्षक तिथे आहे, कुठल्याही प्रकारची धाव घेतली नाहीये. आज मात्र हे दोन्ही संघ लढणार आहेत या चषकासाठी. कुठल्या संघाचं नाव या चषकावरती कोरलं जाईल हे देखील आता पाहणं तितकंच महत्वाचं आहे. कारण की
या दोन्ही संघांनी खूप चांगली कामगिरी केलेली आहे या स्पर्धेमध्ये आणि या क्षणासाठी अट्टाहास पाहायला मिळाला होता आणि तो क्षण अंतिम क्षण महामुकाबला इथे अनुभवायला मिळतोय. काटे की टक्कर झुंज सर्व काही आपल्याला पाहायला मिळणार आहे. इथे मात्र आत्मविश्वासात्मक गोलंदाजी पहिल्या दोन बॉलवरती पाहायला मिळाली भरतची. दोन सलामीवीर बॅटर आपण पाहतोय चिन्मय आणि मयूर. आमचे प्रेक्षक वर्ग मोठ्या संख्येने इथे उपस्थित झालेत. दोन्ही संघाचे पाठीराखे देखील मोठ्या प्रमाणात इथे उपस्थित झालेत. सर्वांचं करूया आपण हार्दिक हार्दिक स्वागत. जे बाउंड्री लाईनच्या जवळ बसलेले आहेत त्यांना मी विनंती करतो एक्स्ट्रा कव्हरला थोडस आपण मागे बसा, बाउंड्री लाईनच्या जवळ बसू नका. हित इलेव्हनचे जे प्लेयर्स बसलेत आम्ही पुन्हा एकदा आदरपूर्वक विनंती करतोय. षटकातील तिसरा बॉल घेऊन पुन्हा एकदा गोलंदाज तयार. गोलंदाजी मार्क वरती भरत. इथे मात्र इनफील्डच्या वरनं खेळण्याचा प्रयत्न. व्हॉट एफर्ट्स, ब्युटिफुल, मॅग्निफिसंट, अप्रतिम. करंट तिथे आहे, त्या कमालीचा एफर्ट्स करंटच्या माध्यमातून पाहायला मिळाला. बघा, आम्ही आता आमचं सर्वस्व झोकून दिलेलं आहे, सर्वस्वपणास लावलं आहे या अंतिम सोहळ्यासाठी, कारण की या ट्रॉफीवरती नाव कोरायचं आहे. क्षण रिप्लेमध्ये देखील आपण पाहू शकाल काय सुंदर एफर्ट्स चांगल्या प्रकारे पाहायला मिळाले. चेंडूंचा विचार आपण केला तर चेंडू झालेले आहेत या षटकातील तीन. धाव संख्या झाली आहे धाव फलकावरती एक. मयूर आलाय आता स्ट्रायकिंग इन वर. षटकातील चौथा बॉल घेऊन गोलंदाज तयार. गोलंदाजी मार्क वर भरत. अतिशय चांगला बॉल बॉटम हँडचा केलेला सुरेख असा वापर. स्क्वेअर लेगच्या दिशेला चेंडू जातोय, परंतु मयूर कुठल्याही प्रकारची रिस्क इथे उचलणार नाही, कारण की शेवटची मॅच आहे तर जबाबदारी घेऊन कर्णधाराला आता खेळणं हे खूप गरजेचं आहे. आणि ती जबाबदारी मयूर देखील जाणून आहेत, त्याचबरोबर राजकुमार तांबोरे हे देखील जाणून आहेत. ज्या प्रकारची गोलंदाजी होती आहे त्या प्रकारचं क्षेत्ररक्षण देखील कमालीचं पाहायला मिळालं. षटकातील पाचवा चेंडू घेऊन गोलंदाज तयार भरत चिखलीकर. इथे मात्र स्लाइस केलं या चेंडूला, दिशा दिली आहे तळम्यांच्या दिशेला चेंडू येतोय. क्षेत्ररक्षक तिथे येत आहे चेंडूला उचलण्याकरता. एक रन तिथे पाहायला मिळाली आणि या एका धावीने धावसंख्या आपण पाहतोय, धावसंख्या झालेली आहे धाव फलकावर. धावसंख्या झालेली आहे तीन. पॉवरप्लेचं ओव्हर आहे आणि या पॉवरप्लेच्या ओव्हरमध्ये आपण पाहतोय तर पहिल्या पाच चेंडूंवरती या षटकातील चांगली गोलंदाजी भरतच्या माध्यमातून पाहायला मिळाली आहे. फलंदाजांना मात्र बांधून ठेवलं आहे. एक एक्सपिरियन्स पॉवरप्लेचं षटक हाताळण्याचा भरतकडे आहे आणि तो इथे पाहायला मिळालाय. ते मात्र पिक केलेला आहे क्षेत्ररक्षक, चेंडू खाली येतोय आणि यावेळेला अतिशय चांगला असा झेल टिपलाय. मयूर गॉन बॅक टू द डगआउट. हॅलो, पहिल्या षटकाचा खेळ आपण पाहिला. पहिल्या षटकाच्या खेळानंतर धावसंख्या धाव फलकावरती झाली तीन. षटक क्रमांक दुसरा आसिफ घेऊन आलेले आहेत. तिथे मात्र दोन्ही गाड्या एकाच ट्रॅकवरती आल्या आहेत.
डेडिकेशन डेडिकेशन 100% डेडिकेशन मी माझ्या टीमसाठी देईन. आसिफ इंजुरीमध्ये आहे तरी पण काय कमालीचं वर तिथे पाहायला मिळालंय. धावसंख्या आपण पाहतोय, धावसंख्या झालेली आहे धाव फलकावरती 4. षटकातील दुसरा बॉल घेऊन गोलंदाज तयार, गोलंदाजी मार्क वरती आसिफ. इथे मात्र ऑफ स्टंप वरती मात्र पिच केलेला हा चेंडू विकेट किपरच्या हातामध्ये जातोय. कुठल्या प्रकारची धाव घेण्याचा प्रयत्न इथे केला गेलेला नाही आणि धावसंख्येमध्ये कुठलाही बदल नाही आहे. धावसंख्या आपण पाहू शकलात तर धावसंख्या आता झाली आहे धाव फलकावरती 4. इथे मात्र खोलवर टप्प्यात टाकलेला चेंडू कव्हरच्या दिशेने खेळून काढलाय. राजकुमार तामोरे तिथे आहेत, चांगलं क्षेत्ररक्षण झालं, एक रन तिथे पाहायला मिळते. शेवटचा सामना, महामुकाबला, अंतिम लढत. या अंतिम लढतीमध्ये कोणाचं पारडं जड होईल, कोण या चषकावरती शिक्कामोर्तब करेल, त्याकरिता बॅट आणि बॉलमधील हे द्वंद्व युद्ध इथे आपल्याला पाहायला मिळत आहे. षटकातील पुढील बॉल घेऊन आसिफ पुन्हा एकदा तयार. खोलवर टप्प्यात टाकलेला चेंडू यॉर्कर लेंथ, त्या चेंडूला मात्र खेळून काढलं. मयंक तिथे आहेत लॉंग ऑनला, चांगलं क्षेत्ररक्षण झालं, एक रन तिथे पाहायला मिळाली. मयूर एक मोठा विकेट मोठा फलंदाज फक्त एका धावेचं कॉन्ट्रीब्युशन करू शकला या शेवटच्या मॅचमध्ये. अपेक्षा होत्या मयूरकडनं, तिथे मयूरला उभं राहणं गरजेचं होतं, परंतु मोठा फटका इनफील्डवरनं खेळण्याचा प्रयत्न झाला. बॅटचं इलिव्हेशन खूप मोठ्या प्रमाणामध्ये मिळालं, परंतु पॉवर जनरेट झाली नाही आणि त्याचंच रूपांतरण आपण झेलचीच्या स्वरूपात या अगोदरच्या ओव्हरमध्ये पाहिलं. मयूर तंबूच्या आसरायला परतलाय. षटकातील पुढील बॉल यावेळेला मात्र पॉईंटच्या क्षेत्रामध्ये खेळलेला आहे. दोन फिल्डर तिथे चेंडूला अडवण्याचा प्रयत्न करत आहेत. तत्पूर्वी चेंडू जाते वेगाने सी मारेशा पार, चौकार 4 धावांकरिता. अतिशय चांगला फटका, बॅकलिपचा वापर अगदी योग्य प्रकारे पाहायला मिळाला आणि या चौकाराच्या मदतीने धावसंख्या आपण पाहतोय तर धावसंख्या झाली आहे धाव फलकावर 10. पुन्हा एकदा यॉर्कर लेन करण्याचा प्रयत्न, फुलटॉस चेंडू जरूर होता, फुटवर्क तिथे पाहायला मिळाले. एकदा घेतले दुसऱ्याचा प्रयत्न, इथे मात्र कॉलिंगमध्ये गडबडी, परंतु नॉन स्ट्रायकर फलंदाजाने मात्र थांबवलं फलंदाजाला आणि एकाच धावेवरती समाधान हे व्यक्त करावं लागतंय. इथे आपण पाहू शकलात तर दोन षटकांचा खेळ झाला, दोन षटकांच्या खेळानंतर धावसंख्या धाव फलकावरती झालेली आहे 11 धावा विथ द लॉस ऑफ 1 विकेट. चिंचणीकरांचं हार्दिक हार्दिक स्वागत. चिंचणी प्रीमियर लीग 2024 आपण पाहत आहात महामुकाबला मेगा फायनल, अंतिम लढत या चिंचणी प्रीमियर लीग स्पर्धेची. आणि ही अंतिम लढत रंगताना आपल्याला पाहायला मिळते. एका बाजूला संघ MDM ग्रुप आपल्याला पाहायला मिळतोय, तर त्यांच्या विरोधातील संघ मिवान इंडियन्स हा आपल्याला पाहायला मिळतोय. टॉस झाला, टॉस जिंकल्यानंतर आपण पाहिलं तर मिवान इंडियन्सने टॉस जिंकला, प्रथम क्षेत्ररक्षण स्वीकारलं आणि फलंदाजी करता MDM ग्रुपला आमंत्रित केलं. ऑफ स्टंपच्या बाहेर गेलेला चेंडू पंचांनी वाईड म्हणून घोषित केला आहे आणि या वाईडच्या मदतीने धावसंख्या जर आपण आता पाहिली तर धावसंख्या झाली आहे धाव फलकावरती 13, वाईड प्लस 1 अशा दोन धावा इथे निश्चितपणे पाहायला मिळाल्यात. षटकातील पहिला बॉल पुन्हा एकदा घेऊन गोलंदाज तयार, गोलंदाजी मार्गवरती भरत. पहिलं षटक भरतने कमालीचं हाताळलं होतं, फक्त 3 धावा मोजल्या होत्या. आता या षटकात कशी गोलंदाजी भरतकडनं होईल हे पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे. मयूर तामोरेचा अडथळा त्यांना मात्र दूर केला होता पहिल्याच षटकातील शेवटच्या बॉलवरती झेलचीतच्या माध्यमातून. त्यानंतर आता हे दोन फलंदाज आपण पाहतोय, तर एका बाजूला मृणाल आहे, दुसऱ्या बाजूला चिन्मय आहे. इथून मात्र या दोन फलंदाजांना चांगल्या प्रकारे फटके खेळणं तर गरजेचं आहे आहे, त्याचबरोबर धावांचा आलेख जो आहे तो देखील वाढवणं गरजेचं आहे. सद्यस्थितीला आपण पाहतोय धावसंख्या धाव फलकावरती झालेली आहे 1 गडी बाद
14 धावा 14 रन्स ऑन दी बोर्ड. षटकातील दुसरा बॉल घेऊन गोलंदाज तयार भरत. फुल टॉस चेंडू, संधी निर्माण झाली होती, विकेट कीपर आसिफ चेंडू खाली येत आहेत, कुठलीही चुकी केली नाही आणि फलंदाजाला माघारी परतावं लागतंय. ही ताकत आहे भरत चिखलीकरची, काय कमालीची गोलंदाजी केली. फुलटॉस चेंडू होता, बॅटवरती व्यवस्थितपणे आला नाही. आसिफने मात्र आपलं काम अगदी चोखपणे बजावलं. झेलचीच्या माध्यमातून मिळतीये इथे भरतला दुसरी विकेट. या लीगमध्ये आपण पाहिलं तर 14 विकेट आहेत भरतच्या नावे. काय कमालीची गोलंदाजी भरतने केली आहे. आणि ही 15वी विकेट, 15 विकेट्स मिळवलेल्या आहेत भरतने. षटकातील पुन्हा एकदा पुढील बॉल घेऊन गोलंदाज तयार भरत. ओहो हो हो, व्हॉट अ बॉल. आसिफच्या हातामध्ये चेंडू आला नाही आणि त्याचंच कारण आपण पाहतोय. 22 चे संकेत हे पंचांकडनं आलेले आहेत आणि या एक्स्ट्रा धावेने धाव संख्या आता झाली आहे. धाव फलकावर 15 धावा 15 रन्स ऑन द बोर्ड. षटकातील पुढील बॉल पुन्हा एकदा घेऊन तयार गोलंदाज भरत चिखलीकर. इथे मात्र स्टेप आउट होऊन खेळण्याचा प्रयत्न, एलिव्हेट तर झालेला आहे चेंडू. क्षेत्ररक्षक तिथे, प्रेक्षक बनतील. षटकार 6 धावा. फटका दाब फलकावरती एमडीएम ग्रुप संघाची 2 गडी बाद 21. षटकातील 5वा बॉल पुन्हा एकदा स्वतः करता जागा बनवून खेळण्याचा प्रयत्न, परंतु या वेळेला गती परिवर्तन केलं, व्हेरिएशन केलं. बघा, ज्या वेळेला गोलंदाजाच्या विरोधामध्ये तुम्ही एखादा मोठा फटका मारता त्यानंतर गोलंदाज परिवर्तन निश्चितपणे करतो आणि तेच परिवर्तन इथे भरत चिखलीकरच्या माध्यमातून पाहायला मिळालंय. धाव संख्या आपण पाहतोय तर झालेली आहे धाव फलकावरती 21. विनीत 99 दाखल झालेला आहे नॉन स्ट्राइकिंग एंडवर. षटकातील शेवटचा चेंडू घेऊन गोलंदाज तयार गोलंदाजी मार्क वरती भरत. लास्ट बॉल या ओव्हरचा घेऊन भरत तयार. अगदी चांगला बॉल होता, पिक करू शकले नाहीत मैदानी लगत. अलॉंग दी ग्राउंड या चेंडूला खेळलं, अतिशय चांगलं क्षेत्ररक्षण तिथे पाहायला मिळालं, चांगली फेकी देखील पाहायला मिळाली. आणि या एका धावेने आपण पाहिलं तर झालेली आहे षटकाची समाप्ती. 3 षटकांचा खेळ झाला. 3 षटकांच्या खेळानंतर धावसंख्या एमडीएम ग्रुप या संघाची धाव फलकावरती झालेली आहे 2 गडी बाद 22.
तीन षटक झालेली आहेत. तीन षटकांच्या खेळानंतर धावसंख्या आपण पाहू शकला तर धावसंख्या धावफलकावरती झालेली आहे 22. पहिलं षटक भरतचं आपण पाहिलं होतं, कमालीची गोलंदाजी भरतने केली, तीन धावा त्यानं त्या षटकामध्ये मोजल्या, एक विकेट त्यानं मिळवली. त्यानंतर आसिफच्या हातामध्ये चेंडू दिला, आसिफच्या त्या षटकामध्ये 8 धावा मोजल्या गेल्या. त्यानंतर पुन्हा भरत चिखलीकर आले, 10 धावा त्यांना त्या षटकामध्ये दिल्या आणि 1:22 माध्यमातून एक्स्ट्रा रन अर्थातच 11 धावा त्या षटकामध्ये या मोजल्या गेल्या. अशा एकंदरीत तीन षटकं आपण पाहिली. तीन षटकांच्या खेळानंतर धावसंख्या आपण पाहू शकलात गोलंदाजी मार्कवर. पहिला बॉल अगदी अलॉंग द कार्पेट अवे फ्रॉम द बॉडी खेळण्याचा प्रयत्न जरूर झाला होता. लॉंग ऑफच्या क्षेत्रामध्ये चेंडू जातोय आणि एक धाव तिथे पाहायला मिळाली. राजकुमार तांबोरे आज मात्र या खेळाडूकडे सर्वांचं लक्ष वेधित झालं आहे, कारण की सकाळी ज्यावेळेला आम्ही मुलाखत घेतली होती त्यावेळेला राजकुमार तांबोरे यांनी देखील म्हटलं, क्रिकेट तुम्ही खेळा परंतु डिसिप्लिन हे खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही काय खेळला किती खेळला त्याला महत्त्व नाही, परंतु तुम्ही शिस्तीने क्रिकेट खेळला तर याला खूप महत्त्व आहे. इथे मात्र मोठा फटका येतोय, अप्रतिम क्लास्ट अगेन्स्ट एअर षटकार 6 धावा. हवेच्या विरोधात मारलेला हा अप्रतिम फटका षटकाराच्या स्वरूपात. या षटकाराच्या सहाय्याने आपण पाहू शकला तर धावसंख्या आता झालेली आहे धाव फलकावर 29-29. ॲक्शन रिप्लेमध्ये देखील आपण पाहू शकलात कशा पद्धतीने रिलीज ऑफ द डिलिव्हरी झाली, फलंदाजाने स्वतःकरता जागा बनवली आणि खेळलं मिड विकेटच्या दिशेला षटकाराच्या स्वरूपात. 29 धावा धाव फलकावरती झालेल्या आहेत. चेंडू आत्तापर्यंत या षटकातील झालेले आहेत 2. षटकातील तिसरा बॉल घेऊन गोलंदाज तयार, गोलंदाजी मार्कवरती प्रतीक. पहिल्या बॉलवरती एक रन पाहायला मिळाला, त्यानंतर स्ट्राईक रोटेट झाली आणि रोटेट झालेली स्ट्राईक षटकाराच्या स्वरूपात दुसऱ्या बॉलवर पाहायला मिळाली. पुन्हा एकदा बिग हिट करण्याचा प्रयत्न, एक्स्ट्रा कव्हरच्या दिशेला चेंडूला खेळलं, सुर उडी मारण्याच्या प्रयत्नामध्ये क्षेत्ररक्षक तिथे होते, शेवटच्या क्षणाला स्वतःला थांबवलं, चेंडूला अडवण्याकरता प्राधान्य दिलं आणि यावेळेला आपण पाहतोय तर एक रन तिथे ॲड ऑन होते आहे धाव फलकावर. या एका धावेच्या मदतीने धावसंख्या आपण पाहू शकला तर धावसंख्या झाली आहे धाव फलकावर 30. षटकातील चौथा बॉल घेऊन गोलंदाज तयार, गोलंदाजी मार्कवरती प्रतीक. इथे मात्र वाईड यॉर्कर करण्याचा प्रयत्न, चेंडू बराच बाहेर जाताना पाहायला मिळतोय. तिसऱ्या पंचांची इथे घेतली गेलेली आहे मदत, वाईड करता रेफर केलं गेलंय. चिन्मयचा विचार आपण केला तर चांगली बॅटिंग करताना दिसतोय चिन्मय, आतापर्यंत 13 नॉट आउट आहे. विनीत देखील त्याला चांगली साथ देतोय, तो देखील 7 नॉट आउट आहे. वाईड यॉर्कर इथे मात्र प्रतीकने केला होता, इथे मात्र आपण पाहिलं तर रेफर केलंय. तिसऱ्या पंचांची मदत इथे घेतली गेली इट इज द व्हाईट बॉल. व्हाईट बॉल इथे मात्र पाहायला निश्चितपणे मिळाला आहे. रिव्ह्यू अनसक्सेसफुल, इथे मात्र रिव्ह्यू आता संपलेत, फक्त एकच रिव्ह्यू हा आहे आणि तो देखील फक्त व्हाईटसाठी. जर पंचांना काही आता वाटलं मैदानामध्ये संशय तर डेफिनेटली पंच रिव्ह्यू घेऊ शकतात.
षटकातील पुढील बॉल घेऊन पुन्हा एकदा गोलंदाज तयार, गोलंदाजी मार्कवर प्रतीक। 31 धावा या झाल्या धावफलकावर, अतिशय चांगला क्रॅकिंग फटका तिथे पाहायला मिळतोय। राजकुमार तामोरे मात्र द्विधा मनस्थितीमध्ये होते, झेलवरती जायचं की चेंडूला अडवण्याचं अडवायचं, शेवटच्या क्षणाला मात्र निवडलं की चेंडूला अडवण्याकरता, आणि चांगला स्टॉप इथे पाहायला मिळाला। धावसंख्या आपण आता पाहतोय तर झालेली आहे धाव फलकावर 32-32 धावा। अंतिम लढत, महामुकाबला, दोन्ही संघांची प्रतिष्ठा आता मात्र पणाला लागली आहे। कुठला संघ या चषकावरती नाव कोरेल त्याकरता मात्र प्रयत्न हे आपल्याला पाहायला मिळत आहेत। चार चेंडू झाले षटकातील, पाचवा चेंडू घेऊन गोलंदाज प्रतीक पुन्हा एकदा तयार गोलंदाजी मार्कवर। स्विच इट करण्याचा प्रयत्न लॉंग स्टॉपच्या दिशेला, इथे मात्र फिल्डरने केलेली आहे चुकी, चेंडू गेलाय सरळ सीमा रेषेच्या पलीकडे, चौकार, चार धावा। आणि या चौकाराच्या मदतीने धावसंख्या आपण पाहतोय तर धावसंख्या आता झाली आहे धाव फलकावर 36-36 धावा। पुन्हा एकदा स्विच इट करण्याचा प्रयत्न, आसिफ इंजुरीमध्ये आहेत, त्रस्त आहेत, तरी पण मात्र आपलं डेडिकेशन 100% देताना दिसत आहेत। अगदी वेगात टाकलेला हा चेंडू, इथे आपण पाहिलं तर या डॉट बॉलने झालेली आहे षटकाची समाप्ती। चार षटकांचा खेळ झालेला आहे, चार षटकांच्या खेळानंतर धावसंख्या धाव फलकावरती झाली आहे 36। चिंचणीची समुद्र किनारा आपण पाहतोय अतिशय चांगल्या प्रकारे, आमच्या यूट्यूबच्या ऑन स्क्रीनवरती आपण पाहू शकलात, अतिशय सुंदर असं निसर्ग समृद्ध हे चिंचणीचं मैदान, गावदेवी मातेचं मैदान। षटक क्रमांक पाचवा हाताळण्याकरता सज्ज झालेला आहे गोलंदाज, गोलंदाजी मार्कवरती आसिफ। चार षटकांचा खेळ झालेला आहे, चार षटकांच्या खेळानंतर धावसंख्या आपण पाहतोय, धावसंख्या झाली आहे धाव फलकावरती 36। आता उर्वरित 12 चेंडू बाकी आहेत, या 12 चेंडूंमध्ये काय स्ट्रॅटेजी, काय रणनीती या दोन फलंदाजांची असेल ते देखील आता पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे। विकेट्सचा विचार आपण केला तर गडी बाद झालेला आहे दोन, पहिला गडी बाद झाला 3 या धावसंख्येवरती, दुसरा गडी बाद झाला 14 या धावसंख्येवरती। त्यानंतर धावसंख्येला आपण पाहतोय तर आकार हा दिला जातोय त्या दोन फलंदाजांच्या माध्यमातून, धावसंख्या आपण पाहू शकला तर आता झाली आहे धाव फलकावरती 36। धावा धाव फलकावरती झाल्यात, आता 12 चेंडू बाकी आहेत या सत्रातील, आता या 12 चेंडूंमध्ये किती धावसंख्या उभारली जाईल हे आता पाहणं गरजेचं आहे। चिन्मय सलामीला आलेला आहे, अगदी चांगली कामगिरी करताना दिसतोय आपल्या आपल्या संघाकरिता। 12 बॉल चिन्मयने आत्तापर्यंत खेळलेले आहेत, 14 वरती नॉट आउट चिन्मय, विनीत देखील त्याला चांगली साथ देतोय, 5 चेंडू त्यांना देखील खेळले आहेत आणि 7 वरती नाबाद तो देखील आहे। षटकातील पहिला बॉल घेऊन गोलंदाज तयार आसिफ, फुलटॉस चेंडू आहे, कुठे मारायचा होता लागला कुठे, फिल्डर चेंडूच्या खालती येतोय, बॅटचा अगदी खालचा टो लागला आणि त्याचंच कारण आपण पाहतोय विकेटचं झालं पतन झेल चीजच्या माध्यमातून गॉन। थँक्यू।
तिसरा गडी बाद झालेला आहे. धावसंख्या आपण पाहू शकला तर धावसंख्या धावफलकावरती झालेली आहे 36. नवीन फलंदाज करण आता 99 दाखल झालाय क्रीजवरती. आसिफने देखील चांगली कामगिरी केलेली आहे या स्पर्धेत गोलंदाजी करताना. षटकातील पुढील बॉल पुन्हा एक खोलवर टप्प्यात टाकलेला चेंडू, हळुवारपणे चेंडूला खेळून काढलं. अगदी कूल अँड काम पद्धतीने आपण पाहिलं तर विनीत आणि करणने ही एक धाव इथे पूर्ण केली आणि या एका धावेच्या मदतीने धाव संख्या जर आता आपण पाहतोय तर धाव फलकावरती झालेली आहे 37-37. षटकातील तिसरा बॉल घेऊन पुन्हा एकदा आसिफ तयार ओव्हर द विकेटने विनीत साठी. यावेळेला ऑफ स्टंपच्या बराच बाहेर जाणारा चेंडू, पंच मात्र दर्शवत आहेत की वाईटचे संकेत आणि एक्स्ट्रा धाव जी आहे ती ॲड ऑन होते आहे धाव फलकावरती. आत्तापर्यंत एक्स्ट्राजचा विचार आपण केला तर 8 एक्स्ट्राज या इनिंगमध्ये पाहायला मिळाले आहेत आणि त्यामध्ये 3 जे आहेत हे वाईटच्या स्वरूपामध्ये आले आहेत. पुन्हा एकदा या षटकातील पुढील बॉल घेऊन गोलंदाज आसिफ तयार. वॉट अ बॉल, अगदी गुडलेन स्पॉटचा टप्पा इथे मात्र आसिफने यावेळेला निवडला. विकेट किपरच्या हातामध्ये चेंडू जातोय, भरत तिथे आहेत ॲज अ कीपर. धावसंख्या आपण पाहतोय तर धाव फलकावरती झालेली आहे 38-38 धावा. अंकुश लावलाय फलंदाजांवरती गोलंदाजांनी असं म्हणणं वावग ठरणार नाही. पुन्हा एकदा ऑफ स्टंपवरती मारा सोडला होता फलंदाजांनी, आशाभूत नजरेने पंचांकडे पाहिलं होतं परंतु चांगला बॉल इथे होता. यॉर्कर लेनचा वापर, क्रिकेटमधील ब्रह्मास्त्राचा वापर केला. या डॉट बॉलने कुठलेही बदल झाले नाही आहेत, धाव फलकावर अजूनही स्थिरावली आहे धावसंख्या 38. ते मात्र फुल टॉस बॉल, संधी निर्माण झाली होती, बॅटवरती योग्य प्रकारे आला नाही. मिडविकेटच्या दिशेला चेंडूला खेळून काढलं, क्षेत्ररक्षक अगदी चपळाईतेने मात्र पुढे आले, चेंडूला अडवलं, फेकलं देखील आणि यावेळेला मात्र आपण पाहू शकला तर एका धावेने धावसंख्या पुढे जाते आहे. धावसंख्या झाली आहे 39-39. षटकातील शेवटचा बॉल घेऊन गोलंदाज तयार, गोलंदाजी मार्क वरती आसिफ. पुन्हा एकदा खराब चेंडू आहे, खराब लेंथ आहे. आणि या व्हाईटच्या मदतीने धावसंख्या आपण पाहतोय तर धावसंख्या झालेली आहे धाव फलकावरती 40. कौस्तुभ तामोरे काय सुंदर मात्र गुणलेखन आमच्यापर्यंत पोहोचवत आहेत, कारण की आमचं समालोचन पूर्णतः गुणलेखकावरती अवलंबून असतं आणि ते साफ सूत्र नीटनेटकेपणा सर्व काही कौस्तुभच्या माध्यमातून पाहायला मिळालंय. षटकातील शेवटचा बॉल घेऊन आसिफ तयार. ते मात्र सफल होऊन खेळण्याचा प्रयत्न, बॅट अँड पॅडचा समन्वय तिथे मात्र योग्य प्रकारे झाला नाही आणि ते आपण पाहतोय तर या डॉट बॉलने झाली आहे षटकाची समाप्ती. 5 षटकांचा खेळ पूर्ण झालेला आहे. 5 षटकांच्या खेळानंतर MDM ग्रुप संघाची धावसंख्या धाव फलकावरती झालेली आहे 3-40. पाच षटकांचा खेळ झालेला आहे. 5 षटकांच्या खेळानंतर धावसंख्या आपण पाहतोय, धावसंख्या झाली आहे धाव फलकावरती 3-40. शेवटचा आणि अंतिम षटक हाताळण्याकरता सज्ज झाले आहेत गोलंदाज, गोलंदाजी मार्क वरती कुशल. आता या शेवटच्या षटकामध्ये किती धावा जमवल्या जातील, किती धावांचं लक्ष हे ठेवलं जाईल या महा मुकाबल्यामध्ये, महा अंतिम सोहळ्यामध्ये ज्याची उत्कंठा मात्र तुम्हा आम्हा सर्वांना लागली होती आणि असा हा महा मुकाबला आपण पाहतोय MDM ग्रुप विरुद्ध मी वान इंडियन्स.
आता पहिल्या सत्रातील शेवटचा षटक घेऊन गोलंदाज कुशल तयार. गोलंदाजी मार्कवर. खोलवर टप्प्यात टाकलेला चेंडू आहे, चेंडूला खेळलेला आहे लॉंग ऑफच्या क्षेत्रामध्ये. तिथे मयंक आहेत. चांगलं क्षेत्ररक्षण झालं. दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न आणि इथे रन आउटच्या माध्यमातून जाती आहे चौथी विकेट. धन्यवाद. डोनाल्ड डकला आपण पाहतोय, फलंदाजाला डगआउट कडे घेऊन जात असताना आपण पाहतायत. फलंदाज देखील खांद्यावरती आत ठेवून जाताना एन्जॉय करतायत. आणि गावाची लीग म्हटल्यावर एन्जॉय का करू नये, आणि ती एन्जॉयमेंट इथे चांगल्या प्रकारे पाहायला मिळते आहे. 5.1 षटकाचा खेळ झालाय. धावसंख्या आपण पाहतोय, धावसंख्या झालेली आहे धाव फलकावरती 41-41. षटकातील दुसरा बॉल घेऊन कुशल तयार गोलंदाजी मार्कवर. इथे मात्र अप्रतिम टायमिंग, उंच पुरा लांबलचक, खणखणीत दर्जेदार षटकार, 6 धावा. धन्यवाद. काय कमालीचा फटका इथे पाहायला मिळाला. आणि या षटकाराने आता मात्र थोडस मयूर तांबोरेच्या चेहऱ्यावरती हास्य आलं असेल, कारण की आता सन्मानजनक धावसंख्येच्या दिशेने वाटचाल MDF ग्रुपची ही आपल्याला पाहायला मिळते. धावसंख्या झालेली आहे धाव फलकावर 4-47. अजूनही आता या शेवटच्या षटकातील 4 चेंडूंचा खेळ आहे बाकी. आता या 4 चेंडूंमध्ये किती धावा जमवल्या जातील, किती धावांचं लक्ष ठेवलं जाईल हे देखील आता पाहणं आहे तितकंच गरजेचं. षटकातील तिसरा चेंडू घेऊन पुन्हा एकदा गोलंदाज तयार. गोलंदाजी मार्कवर कुशल. कुशल टू विनीत. पुन्हा एकदा जागा बनून खेळण्याचा प्रयत्न. थोडासा खाली राहिला चेंडू. आता आत्मविश्वास फलंदाजाचा जरूर वाढलाय, कारण की एक मोठा हिट त्याच्या बॅटमन आलेला आहे. अजून एखादा मोठा हिट आला तर निश्चितपणे चांगली सन्मानजनक धावसंख्या पाहायला मिळेल, जेणेकरून गोलंदाजांना देखील धडपण येणार नाही गोलंदाजी करण्यासाठी. षटकातील चौथा चेंडू घेऊन पुन्हा एकदा गोलंदाज कुशल तयार. इथे मात्र फुल टॉस चेंडू, अगदी चांगला फटका रेफर केलाय बीमर साठी. षटकार, 6 धावा.
पण हार्दिक स्वागत. रोहिंग्टन भाईंचं जर आपण पाहिलं सहकार्य खूप लाभलं आहे चिंचणी गावाला, कारण की 40 वर्षापूर्वी ज्यावेळेला हे मैदान इथे उभारलं गेलं, इथे मात्र फ्रीडचा बॉल चांगल्या प्रकारे खेळलेला आहे फिल्डर चेंडू खाली, परंतु इथे झेल सुटलाय. आणि हे मैदान उभारण्याकरता खूप खूप सहकार्य रोहिंग्टन भाईंचं इथे लाभलं गेलेलं आहे. आणि असे आपले वरिष्ठ आपल्याला पाहायला मिळतात रोहिंग्टन भाई इथे उपस्थित झाले आहेत, त्यांचं आपण करूया चिंचणी प्रीमियर लीग 2024 मध्ये हार्दिक स्वागत. धाव संख्या झाली आहे 56, अजूनही आता 2 चेंडू शेवटचे बाकी आहेत. इथे मात्र हेलिकॉप्टर उडवलाय, क्लास फटका, लँड केलंय सरळ मैदानाच्या बाहेर, षटकार 6 धावा. डी जे थँक्स, अगदी चांगला फटका इथे पाहायला मिळालाय. या षटकाराच्या मदतीने आपण पाहताय धाव संख्या धाव फलकावरती झालेली आहे 62. इथे पुन्हा एकदा स्क्वेअर ऑफ द विकेट खेळण्याचा प्रयत्न राजकुमार तामरे तिथे आहेत, अतिशय चांगला ब्युटिफुल कॅच. आणि या विकेटने आपण पाहतोय तर झालेली आहे षटकाची समाप्ती. 6 षटकांचा खेळ झाला, 6 षटकांच्या खेळानंतर धाव संख्या आपण पाहतोय धाव संख्या धाव फलकावरती झालेली आहे 62-62, 63 धावांचं लक्ष हे समोर ठेवण्यात आलंय. सध्यापुरती मी इथेच थांबतोय. पुन्हा एकदा अपोलो क्रिकेट क्लब चिंचणीचे खूप खूप धन्यवाद, मयूर तामोरी यांचे खूप खूप धन्यवाद ज्यांनी आम्हाला इथे 2 दिवस समालोचनाची संधी उपलब्ध करून दिली. या सोहळ्याचं मात्र आम्ही इथे खूप ऋणी आहोत. चला आपण एक इनिंग पाहिली आहे नाण्याची एक बाजू अगदी भक्कमपणे MDM ग्रुपची पाहिली, 62 मजल मारली गेली, 63 धावांचं लक्ष हे ठेवलं गेलं. आता त्या लक्ष्याचा विचार कशा प्रकारे केला जाईल दुसऱ्या बाजूकडनं हे पाहणं तितकंच आहे महत्त्वाचं. आणि जसं दुसऱ्या 17 सुरुवात होईल या ऐकूया युसुफ सय्यद यांचा आवाज. हॅलो, नमस्कार. चिंचणी अपोलो क्रिकेट क्लब या सौजन्याने क्रिकेट प्रीमियम लीगचं या ठिकाणी आयोजन केलं जातं, हे 2रं वर्ष. परंतु थोडंसं 1-2 मिनटं आपल्या समोर मी घेत आहे, याचं कारण असं की चिंचणीच्या हिस्ट्रीमधील जर आपला कोणा या तरुण वर्गांना आज कोणालाच माहीत नसेल की हा ग्राउंड लेवल कसा झाला, त्या 40 वर्षापूर्वीचे व्यक्तिमत्व असलेले आपले रोहिंग्टन भाई तारापोरवाला, एक समाज सुधारक या ठिकाणी आज ते सुद्धा उपस्थित झालेले, त्यांचं हार्दिक स्वागत. कारण
हे आपल्याला जर माहिती असेल तर हे क्रिकेट गावदेवी माता मैदान हे टेकड्या होत्या. या टेकड्या अक्षरशः या ठिकाणी मैदानच नव्हतं. केतकीची झाडं, बोराची झाडं, आणि इथे कोणी व्यक्ती फिरायलासुद्धा यायचे नाही. परंतु कैलासवासी अनंत आकरे, कैलासवासी भास्कर तामोरे सर ह्यांनी पुढाकार घेऊन एक आपल्या गावचे ते मोठे समाजसुधारक त्रिविक्रम अंभिरे ह्या सगळ्यांनी मिळून एक संकल्पना या ठिकाणी आणली की आपण रोहिंग्टनबाई तारापूरवाला यांना या मैदानात घेऊन येऊया, त्यांना आपण मैदान डेव्हलप करण्याबद्दल विनंती करूया. कुठलाही विचार न करता, किती खर्च येईल ह्याचा न विचार करता, एक 40 वर्षापूर्वी श्री रोहिंग्टनबाई तारापूरवाला यांनी स्वतःचं त्यावेळेला असणारं एक बुलडोजर या ठिकाणी देऊन 15 दिवस सतत काम करून ह्या ग्राउंडची लेवलिंग आपल्याला करायला मिळेल. म्हणून त्यांचा खूप खूप आपण चिंचणी गरमस्त खूप खूप आभारी आहोत. त्यांचे हे सत्कार्य या ठिकाणी आपल्याला लाभलेलं आहे. तर आज ते 30 वर्षानंतर या ठिकाणी आले हे एक विशेष आहे. आज त्यांना थोडासा आजार आहे, पण त्यांना आम्ही एक विनंती केली की साहेब तुम्ही आज या, या मैदानाची जरा तुम्ही जी आम्हाला घडवून दिलेलं आहे एक निसर्गाच्या वातावरणामध्ये एक सुसज्ज असं एक मैदान ज्याला तुम्ही मोलाची आम्हाला सहकार्य केलेलं आहे, त्या मोलाचं सहकार्य तुम्हाला ते तुमच्या नजरेतून एकदा जाणं अत्यंत आवश्यक आहे. तर आपण त्यांचा शाल श्रीफळ देऊन आपण सत्कार करूया. तर अपोलो क्रिकेट क्लब यांच्या सौजन्याने मी अंबिरे सरांना 2 शब्द बोलण्याची विनंती करतो की फक्त त्यांनी त्यांच्याविषयी बोलावं. नमस्कार. नमस्कार. 40 वर्षापूर्वी रोहिंग्टनबाई तारापूरवाल्याकडे आम्ही, मी तामोरे सर, अकरे सर, विठ्ठलवजे गेलो आणि त्यांना विनंती केली की आम्ही आमच्या समाजाकरता असं क्रीडारंगण उपलब्ध नाही अशा वेळेस, परंतु आमच्याकडे बजेट थोडं आहे. तर रोहिंग्टनबाई म्हणाले पैशाची गोष्ट करत असेल तर माझ्याकडे यायचं नाही, आणि आश्चर्याचा धक्का आम्हाला दिला. त्यानंतर त्यांनी 2 ट्रॅक्टर्स दिले आणि त्या ट्रॅक्टर्सच्या मदतीने त्यांनी एवढं 15 दिवस सुंदरपैकी डेव्हलपमेंट केली. एवढंच नव्हे तर त्यांचं एक दुसरं कार्य म्हणजे आपल्या समाजाकरता वाणगाव येथील जे मच्छी मार्केट आहे त्याच्याविरुद्ध ते महिलांना देण्याकरता त्यांनी कोर्टात केस केली, आणि विशेष म्हणजे त्या केसमध्ये ते जिंकले असं हे दुसरं काम. आणि तिसरं मोठं काम म्हणजे आता आपण मोठा हॉल पाहतो, त्या हॉलकरता आम्ही त्यांच्याकडे गेलो, त्यावेळेस त्यांनी विचारलं कशाकरता आलेत, म्हटलं असं असं काम आहे. त्यावेळेस त्यांनी 50,000 रुपयाची देणगी दिली. असं सत्कर्म करणारे मान्य श्री रोहिंग्टनबाई तारापूरवाला यांना उदंड आयुष्य लाभो आणि दीर्घायुष्य हो हीच माझी सदिच्छा. धन्यवाद. धन्यवाद. तर आता आपण त्यांचा सत्कार करायचा आहे. तर शाल श्रीफळ देऊन आणि मोमेंटो मी त्रिविक्रम अंभिरे यांना विनंती करतो, रोहिंग्टनबाई तारापूरवाला यांनी हे स्वीकारावं. जरा जोरदार टाळ्या वाजून त्यांचं अभिनंदन. धन्यवाद रोहिंग्टनबाई तारापूरवाला. 2 शब्द तुम्ही बोलावेत असं मला वाटतं. अपोलो क्रिकेट क्लब यांच्या सौजन्याने आज आपण तुम्ही क्रिकेट आयोजित केलं होतं आणि त्या निमित्तानं तुम्ही मला बोलवलं, त्याबद्दल तुमचे आभार. आणि हे माझा सत्कार केलं ते माझ्या सत्कार न करता अनंत अंबिरे तामोरे सर यांच्या करायला पाहिजे. त्यांनी हे ग्राउंड करता फार परिश्रम घेतले आणि याच्या पुढे मला बोलताय ते माफ करावं. नमस्ते. जय हिंद. धन्यवाद. धन्यवाद रोहिंग्टनबाई तारापूरला की आज ज्या व्यक्तिमत्वांनी म्हणजे कैलासवासी अनंत आकरे, भास्कर तामोरे यांच्याबद्दल बोलताना त्यांचे आज गहिवरून आलेले आहेत, आणि खरोखरच त्यांचं अभिनंदन, त्यांचं जे मोलाचं सहकार्य लागले आहे त्याचे आपण नक्कीच ऋणी आहोत. धन्यवाद. आणि आता पुढच्या कार्यक्रमाला आपण सुरुवात करायची आहे. धन्यवाद राजेश सर. नक्कीच चिंचणी प्रीमियर लीग पर्व दुसरी, मी युसुफ सय्यद सगळ्या पाहुण्यांचा, प्रेक्षकांचा आणि खेळाडूंचा प्रति हार्दिक स्वागत करतोय. पाहू शकाल आमच्या मुख्य व्यासपीठावर आमचे मुख्य अतिथी सामन्याचा आनंद घेत असताना आपण पाहू शकाल
अप्रतिम काम त्याने केले. 1980 साली पाहू शकाल अपोलो क्रिकेट क्लब ची स्थापना केली. बघता बघता 44 वर्ष ओढण घेणे, खूप वर्ष मेहनत घेतली. जयप्रकाश राजू सरने सांगितलं की मैदान बनवण्याचा खूप चांगला सहकार्य सपोर्ट केला आमच्या मान्यवर, आणि त्याचा आपण मनापासून धन्यवाद करतोय. तर बघूया आपण मैदानाच्या आतमध्ये धवल धर्मवीर आणि पाहू शकाल अभिषेक करवीर साहेब आपल्या निर्देशन. आपण आमच्या मुख्य व्यासपीठावर या प्लीज, आपलं सुद्धा हार्दिक स्वागत असेल. तर वळ मैदानाच्या आतमध्ये मेगा फायनलचा सामना, शेवटची अंतिम 6 षटक सागून जातील. डिफेंडिंग चॅम्पियन MDM ग्रुप चॅम्पियन राहील, चॅम्पियन टायटल डिफेंड करेल या नवीन चॅम्पियन. पर्व दुसऱ्या आपल्याला पाहायला भेटेल. एका बाजूला पाहू शकाल दोन बॅटर आहेत, राजकुमार तांबरे सर आणि एका बाजूला मयंक निचाप, असे दोन बॅटर. ओके, आपण इतिहास रचला जाईल का, इतिहास थांबवला जाईल. विमान इंडियन्स चॅम्पियन बनण्याच्या दारामध्ये आहे. पाहू शकाल धावा बनवायचे विजयासाठी तब्बल 63, 6 षटकांमध्ये 63 बनवायचे, 10.50 ची सरासरी गाठायची प्रत्येक षटकामध्ये हा सामना जिंकण्यासाठी. बेस्ट ऑफ लक बोथ ऑफ टीम्स. महाराष्ट्र शहर अध्यक्ष श्री छत्रपती शिवाजी महाराज यांना मानवंदना करून युसुफ सईद अंतिम 6 षटकाला सुरुवात करतोय. लगेच यतीश आकरे सर आपला सुद्धा वेलकम असेल. आपण पाहू शकाल संध्याकाळ सत्रामध्ये आपण आलेला आहात. अपोलो क्रिकेट क्लब च्या माध्यमात आपला सुद्धा स्वागत असेल. यावेळेस राजकुमार तांबरे सरांच्या माध्यमातून षटकाराने सुरुवात केली आहे. मागील सामन्यानं पाहिलं तर पहिल्या चेंडूवर चौकार ठोकला होता, परंतु जेव्हा 10वा चेंडू फेस केला होता तेव्हा षटकार त्याने ठोकला होता, आणि तिकडूनच इनिंग सुरुवात केल्याचं म्हणावं लागेल. पुढे तो चेंडू होता त्याचा वरती टाकायचा प्रयत्न होता, सरळ बॅटने लॉंगून वरतून हा चेंडू खेळला 6 धावांसाठी. राजकुमार तांबरे आपण पाहू शकाल एक अप्रतिम दर्जेदार सिनियर लेजेंडरी खेळाडू आहेत. तर पाहू शकाल राहता मयूर तांबरे त्यांच्या हाताखाली वाढला, खूप सारे गुण त्यांनी शिकवले, त्यांच्या विरोधामध्ये गोलंदाजी करायची आहे. वेळेस पाहू शकाल राजकुमार तांबरे थोडासा बॅकफुटून खेळायचा प्रयत्न होता, परंतु थोडासा ऑफिसच्या बाहेर चेंडू होला, आवाक्याच बाहेर चेंडू होता, फ्रॉम द बॉडी खेळण्याचा प्रयत्न केला चेंडूवाला डॉट. लगेच पहिला चेंडू सरळ बॅटने खेळत होती. यावेळेस रणनीती चांगली आखली गोलंदाजाने, थोडासा बाहेर ठेवलं ऑफिसच्या बाहेर टाकणे रणनीती खूप सुरेख आहे. जेव्हा आपण डिफेंड करतोय धावा तर बॅटरच्या थोडासा लांब चेंडू ठेवणं हे नक्कीच एक चांगली रणनीती म्हणावी लागेल. यावेळेस वापरते ऑफिस चौथाचा बाहेर चेंडू होता, फटका तर खेळलाय मुकेश. पाहू शकाल चेंडूवर आला, चेंडूला फील्ड करतील, एक सिंगल धाव परिपूर्ण केले जाईल. धावफळक एक नंबर सहसा होते, धावसंख्या दोन पोहोचेल 7 या अंकावर. 63 पाठलाग करायचा, पहिल्या 3 चेंडूमध्ये 7 धावा जमा केल्या गेल्या. अजूनही पाहू शकाल येणारे 33 चेंडू, 33 चेंडूमध्ये बनवायचे तप्तक 56, 56 धावांची गरज. हॅलो, यावेळेस मयंक निजाब फटका मोठा खेळायचा प्रयत्न होता, फटका तर फसला आणि यावेळेस गोल्डन डक चा शिकार मयंक बॅक तोडक आउट. मुकेश दिसून एक झेल टिपलाय, 7 वर लागणारा पहिला हादरा म्हणजेच विमान इंडियन्स या संघाला. पहिला हादरा लागलाय, पहिला विकेट नक्कीच बाद झाला 7 या अंकावर. मी विनंती करेल जसा सामना संपेल त्या अगोदर सगळे संघाची जे ऑनर 8 संघ लाभले गेले, हे तेलिबन संघाची ऑनर अमित चुरी, अमित तेलिबन संघाचे संघनायक, तसंच DSK सुपर किंग संघाचे संघनायक, मैत्री 11 संघाचे संघनायक, जिचे 11 संघाचे संघनायक, फ्रंट चॅलेंजर संघाचे संघनायक आणि संघ मालकांना मी विनंती करेल सगळ्यांनी आपण आमच्या मुख्य व्यासपीठावर यायचं आहे. जिग्नेश राणा सर आपण सुद्धा आमच्या मुख्य व्यासपीठावर यायचं प्लीज. आपण पाहू शकाल अमित चुरी अमित इलेव्हन संघाचे संघ मालक आहेत. जिग्नेश राणा सर प्लीज आम्हाला आमच्या मुख्य व्यासपीठावरून विराजमान आहेत, नक्की सामन्याचा आनंद घेत आहेत. आपण नक्कीच आमच्या मुख्य व्यासपीठावर येऊन विराजमान व्हा आणि सामन्याचा आनंद घ्या. नवीन बॅटर मैदानाच्या आतमध्ये राहुल,
यावेळेस कट केला गेला. शॉर्ट थर्मेला खेळाडू आहे चांगला क्षेत्ररक्षण चांगली पैकी धावण्याचा कुठलाही प्रयत्न केला नाहीये. रोनित आहे तर चांगला क्षेत्ररक्षण म्हणावा लागेल. पहिल्या तीन चेंडू मध्ये 7 धावा होत्या, मागील दोन चेंडू मध्ये कमबॅक केलाय गोलंदाज मयूर तामोरेने. एक गडी बाद केला गेला आणि पाहू शकाल या षटकामध्ये तीन चेंडू डॉट आलेत. एक गडी बाद, एक षटकार, एक सिंगल, अशा प्रकारे पाच चेंडू मध्ये 7 धावा दफकड लगावल्या गेले. अजूनही पाहू शकाल येणारे चेंडू असेल 31 चेंडू चेंडू मध्ये बनवायचे तर अजूनही 56 धावांची गरज. त्यावेळेस ऑफसाईडला फटकाचा सुरेख खेळलाय. पॉईंटचा खेळाडू होता सर्कलच्या आतमध्ये पण त्याला बीट करून चेंडू निघून जाईल. सहज सीमार चार्ट पार डिब्याकोट पॉईंटला आलाय चिंचणी प्रीमियर लीग सौकार. चार धावांनी दाफळक पुढे ससवते. एका षटकाच्या समाप्तीनंतर डबल डिजिट मध्ये 11 धावा दाफळकावर. एक षटक 11 धावा एक गडी बाद. लेसन आपण पाहतोय आमच्या दाफळकावर लगावलं गेलं. अप्रतिम सुरुवात झाली आहे. बॅटर पाहू शकाल राहुल दोन चेंडू चारवर बॅटिंग करतोय. तीन चेंडू सातवर बॅटिंग करतायत राजकुमार थामोरे. परंतु येणारे 30 चेंडू अजून बनवायच्या 52 चेंडूचे. पाहू शकाल भावेश होते चेंडूला फील्ड केला गेला. एक सिंगल धाव परिपूर्ण केली. धावसंख्या एक टेपड ससावेल. धावसंख्या धावून पोहोचून धाव फलकावर 12 धावा 12. फटका तर फसलाय. खेळाडू आले सुरेख झेल टिपला गेला करंटच्या माध्यमातून. पाहू शकाल राहुल मैदानाची बाद दुसरा गडी बाद झालाय. राजकुमार तामोरे जर थोडासा नक्कीच शाऊट करताय, थोडासा नाराज आहे कारण की ऑन साईडला खेळायचा प्रयत्न होता परंतु फटका फसला होता. राजकुमार सर दर्शवतात की आपण व्यू रत्न बघून बॅटिंग करावी लागते. जशा प्रकारे त्यांनी सांगितलं होता कॉम्बॉक्समध्ये जेव्हा आपण त्यांचा इंटरव्ह्यू घेतला त्या टायमाला की कॉन्फिडन्स असणं गरजेचं आहे, परंतु ओव्हर कॉन्फिडन्स असणं गरजेचं आहे. हे स्पूल करायचा प्रयत्न होता परंतु मिस टाईम फटका झाला आणि फलंदाज राहुल तीन चेंडू चार धावांची खेळी साकारली आणि बॅक थोडा आउट. लगेच करण आलेत मैदानाच्या आतमध्ये. ज्या खेळाडूंनी पहिला जेव्हा सामन्यामध्ये मॅन ऑफ द मॅच घेतला होता 8 चेंडू 24 धावा बनवल्या होत्या तो बॅटर मैदानाच्या आतमध्ये जेव्हा संघ फसला होता पूर्णपणे त्या संघाला नक्कीच विजयाच्या उंबठ्यावर आणून ठेवला होता. तो खेळाडू मैदानाच्या आतमध्ये चौथ्या क्रमांकावर आला परंतु थोडीशी वेगळी रणनीतीच्या अनुषंगाने बॅटिंग ऑर्डर पाठवतायत संघनायक राजकुमार तामोरे. पाहू शकाल मागील तीन सामने आपण पाहिले, तीन ते चार सामने आसिफ पुछाला तिसऱ्या क्रमांकावर आले होते परंतु यावेळेस चौथ्या क्रमांकावर सुद्धा त्यांना पाठवलं नाही, त्यांना थांबून ठेवलंय. काही वेगळी रणनीती आहे कारण की मुख्य गोलंदाज मैदानाच्या गोलंदाजी करतात विनय घातक गोलंदाज आहेत. मयूर तामर सुद्धा एक अप्रतिम गोलंदाज, त्यांचं विकेट खूप महत्वपूर्ण आहे. पण इकडून एक पार्टनरशिप छोटी पार्टनरशिप करावी लागेल दोन्ही बॅटर्सला. फुल टॉस बॉल सेन्स बॅग विकेट जास्त जोखीम घेतलेलं फक्त दिशा दिली गेली डीपमध्ये. चिन्मय तामोरे चेंडूला फील्ड करतील. चेंडूला फील्ड केल्या गेल्या फेकी केली थोडंसं वाडीश फेकी होती. बॅकअपला भावेश आहेत. एक सिंगल धाव परिपूर्ण केले जाईल. धावफळ एक नंबर ससावते. धावसंख्या जाऊन पोहोचेल 13 या अंकावर 13. लॉस ऑफ 2 विकेट 1.3 चेंडूचा खेळ संपला गेला. तर नक्कीच पाहू शकाल MDM ग्रुप मागील सीझन 1 चा चॅम्पियन आहे, डिफेंडिंग चॅम्पियन म्हणून मैदानाच्या आतमध्ये खेळते. परंतु यावेळेस नवा चॅम्पियन पाहायला भेटेल का सगळ्यांच्या मनामध्ये उत्कंठा आहे. विमान इंडियन संघ चॅम्पियन बनेल का पाहू शकाल. विमान सुद्धा सामन्याचा आनंद घेतात, खूप एन्जॉय करतायत मैदानाच्या बाहेरून. पाहू शकाल त्यांच्या नावावर संघ मैदानाच्या आतमध्ये खेळत असताना यावेळेस ऑफसाईडला फटका खेळायचा प्रयत्न होता परंतु फॉलो थ्रू मध्ये चेंडू आला. स्लोवर चेंडू
बॅक ऑफ द लेन डिलिव्हरी टाकली गेली, पाहू शकाल बोटं फिरवली गेली या चेंडूवर आणि स्लोवन चेंडू टाकला गेला डॉट बॉल. नक्कीच चतुर चालक असा गोलंदाज पाहावा लागेल गोलंदाज मागवा सज्ज आहे मिस्टर विनीत. चार चेंडूमध्ये एक गडी बाद केला, दोन धावा मात्र खर्च केल्या गेल्या, 13 धावा धावफटकावर आहेत. अप्रतिम गोलंदाजी विनीतच्या माध्यमातून. यावेळेस फटका तर फसलाय चेंडूकडे दोन खेळाडू आणि यावेळेस मॉन्टी करणार नाही चुके आणि मोठा मसाला लागतो गळाला. राजकुमार थामोरे बॅक टू रग आउट. मयूर थामोरे कांद्यावर हात ठेवताय तो चर्चा करतायत हिंदीमध्ये म्हणा ना गुड गुरु तो गुड रेग्यावर चेला तो शक्कर बन गया असा वगैरे काही चर्चा करतायत. गुरु शिष्य मध्ये चर्चा होते मैदानीच्या आतमध्ये आणि पाहू शकाल थोडा दूरवर घेऊन गेले होते. नवीन बॅटर मैदानीच्या आतमध्ये असे पुछाले मैदानीच्या आतमध्ये येतात. परत आपण वळूया डीजे मास्टरकडे. पाहू शकाल 13-3 1.5 चेंडूचा खेळ समजा गेला. अजूनही एक चेंडूचा खेळ बाकी असेल. चांगली गोलंदाजी विनीतच्या माध्यमातून. आपण सांगतो ना की सुबका चढता सूरज शाम तक ढल जाएगा, सुबका चढता सूरज शाम तक ढल जाएगा, कौन कितने पानी में शाम का वक्त में पता चल जाएगा. संध्याकाळ 17 नक्कीच माहित पडेल कोण बनेल चॅम्पियन. आमच्या मागे समुद्राच्या लाटा वाहत आहेत, त्या लाटावर कोण स्वराज्य निर्माण करेल MDM ग्रुप किमान इंडियन्स येणारा वर्ल्ड सांगून जाईल. मैदानाच्या आतमध्ये सन्माननीय ज्ञानेश्वर धवणे साहेब आपला सुद्धा विनंती छेल आपण आमच्या मुख्य व्यासपीठावर या. नक्कीच अपोलो क्रिकेट क्लबच्या माध्यमातून आपलं हार्दिक स्वागत असेल. सन्माननीय ज्ञानेश्वर धवणे साहेबांचं आगमन झालं, वेलकम सर, आपलं हार्दिक स्वागत. सपोर्ट करते पोहोचले. त्यावेळेस हलका बॅट नाही ऑफ साईडला खेळला गेला. डीप मध्ये खेळाडू आहेत चिन्मय तामोरे. नक्कीच तीन गडी बाद केले, दोन षटकांचा खेळ संपला गेला आणि 14 धावा धावफटकावर आहेत. 7 सरासरीने धावा जमा केल्या गेल्या. अजूनही येणारे 4 षटकांचा खेळ बाकी असेल. 24 चेंडू मध्ये बनवायचे तब्बल 12.25 सरासरीने 49 धावा 49 24 चेंडू मध्ये 49 धावांची गरज. सामना कुठे जाईल? एका बाजूला MDM ग्रुप तर एका बाजूला मिमान इंडियन्स. खूप सुरेख स्पर्धा. नक्कीच पाहू शकाल या स्पर्धेला डिका स्पोर्ट्सच्या माध्यमातून. आपण युट्यूब लाईव्ह पाहतोय. दोन कॅमेराच्या अनुषंगाने उस्मान आमच्याबरोबर जोडले गेलेत ऑनलाईन ऑपरेटर. तसंच सर्वेश दिवेकर आहेत कॅमेरामॅन आणि आपण पाहू शकाल आकेश सुद्धा आहेत कॅमेरामॅनची भूमिका पार पाडत. अप्रतिम वक या स्पर्धेमध्ये केले गेले. 2 षटक 14 धावा धावफटकावर पंचाची भूमिका पार पाडत असं काल आणि परवा आपण पाहायला भेटलं. आशुतोष व्यवहारे आपल्याला जोडले गेले होते आजच्या दिवसामध्ये. पाहू शकाल गजानन हिरेकर साहेब आहेत. तसंच विरल नायर सर आपण पाहतोय मागील 3 दिवसापासून सुरेख पंच म्हणून मैदानाच्या आतमध्ये आहेत. मंगेश तामोरे सर सुद्धा पाहायला भेटले आपल्याला. एक दर्जेदार लेजेंडरी खेळाडू सुद्धा आहेत. आणि पहिल्या दिवस आणि आजच्या दिवसामध्ये पाहू शकाल मंथन गर्द आमच्यावर जोडले गेलेत मायक्रोफोनवर. कालच्या दिवसामध्ये वसई अडणे गावाची एक नामवंत समालोचक पालघर जिल्ह्याचा बुलंद आवाज प्रमोदजी शेडगे सर सुद्धा पाहायला भेटले कालच्या दिवसामध्ये. आणि पाहू शकाल 2 चक्काचा खेळ संपला गेले. 14 धावा धावफटकावर 4 षटक बनवायचे 49. स्वरा राजकुमार तामोरे सुद्धा आमच्या कॉम्बॉक्स मध्ये, त्यांचं सुद्धा वेलकम. नक्कीच पाहू शकाल गुड लक म्हणून आलेले आहेत पप्पांबरोबर. परंतु मनामध्ये खंत आहे, मनामध्ये चिंता आहे, मनामध्ये प्रश्न आहे की संघ कुठला जिंकेल. नक्कीच सगळ्यांच्या मनामध्ये प्रश्न असणार आहे की कुठला संघ जिंकेल म्हणा. परंतु मैदानाच्या आतमध्ये याचं उत्तर नक्कीच दिला जाईल. उत्तर कुठला संघ देईल हा प्रश्न सुद्धा निर्माण आहे. शॉर्ट बॉल मिड विकेटच्या वरतून खेळायचा प्रयत्न होता आणि सक्सेसफुल झालाय. चेंडू निघून गेला मिड विकेट स्कोअर लेगच्या मधून. 6 धावांसाठी आलाय षटकार. धावसंख्या पोहोचेल 20, लॉस ऑफ 3 विकेट.
नक्कीच अपोलो क्रिकेट क्लबच्या प्रत्येक कार्यकर्त्याने व्हॉलंटियर्सची दक्षता घ्या. ज्याचा सामना शंपेल आपल्या मुख्य बॅट्समॅनकडे पण येऊन उभा राहायचा आहे. यावेळी ऑफसाईडला फटका, तसं खेळा गॅप मध्ये चेंडू डीप एक्स्ट्रा कव्हरला खेळू नाही, चेंडू टिकून जातो सीमारीच्या पार, कार्पेटला सडत आलाय चिंचणी प्रीमियर लीग चौकार, चार धावा. खेळ आसिफ पुछाले मैदानाच्या आत, जेव्हापर्यंत आसिफ पुछाले मैदानाच्या आतमध्ये असतील आशा नक्कीच उजागर असतील, ते म्हणजेच विमान इंडियन्स या संघाचे. 24 धावा धावफटकावर लगावल्या गेल्या अजून बनवायच्या विजयासाठी तब्बल 39. ओहो यावेळेस काय घडलं गेलंय मैदानाच्या आतमध्ये, पॅटची कडा लगावली गेली होती पाहू शकाल, परंतु वेगवान चेंडू होता. चिन्मय थामोरे यावेळेस चुकी करतायत, जेल टिपताने नक्कीच क्लोज आहेत. वेगवान चेंडू ते मला कधी ना कधी बॅटची एज लागते तेव्हा खूप क्विक चेंडू येतोय. यष्टिषकांच्या आदर्त ग्लव्स जसा टेनिस बॉलमध्ये तर चेंडू घ्यायला काही कोणाकडे कठीणाई नक्कीच पाहायला भेटते. त्यावेळेस थोडासा झेल सुटलाय, परंतु मोठा झेल म्हणावा लागेल. मागील सामन्यामध्ये जे जे इलेव्हन संघाच्या खेळाडूंनी झेल सोडले ते असे पुछालेचे आणि 40 धावांची भारतात खेळ साकारली होती ते दृश्य पाहायला भेटेल का परत एकदा, कारण की 63 पाठला करायचा अजून म्हणवायचे 39 येणारे चेंडू असतील तब्बल 20. ऑन साईडला फटका खेळला गेला आणि बिस्कॉल बिटबेकडे चेंडू ट्रॅव्हल झाला, खेळाडू आहे चेंडूला फील्ड करतायत मृणाल मॉन्टी चेंडूला फील्ड करतायत, एक सिंगल धाव नक्कीच परिपूर्ण केली गेली. या षटकामध्ये आतापर्यंत 5 चेंडूचा खेळ संपला गेला, 2 चेंडू निर्धावाले, 1 षटकार, 1 चौकार आणि 1 सिंगल धाव, अशा प्रकारे 11 धावा जमा केल्या गेल्या. येणारे अजूनही चेंडू असतील 19 चेंडू मध्ये म्हणवायचे आहेत 38 38. मयूर तामोरे प्रतिदा गोली मागवत सज्ज होते, 5 डाव बाजूने मांगील आली एंडकडून लेफ्ट आर्म राऊंड विकेट आला. यावेळेस ऑन साईडला उभ्या उभ्या खेळण्याचा प्रयत्न होता करण यांचा, परंतु पाहू शकाल चेंडू आला डॉट. षटक क्रमांक 3 संपले गेले, 8.50 सरासरी धावा जमा केल्या गेल्या 25. येणारे अजून 3 षटक म्हणवायचे विजयासाठी 38. प्रत्येक षटकामध्ये 12.37 सरासरी गाठावी लागेल हा सामना जिंकण्यासाठी विमान्स इंडियन या संघाला. 2 3 4 बघा आपण 25 वर 3 षटकांचे खेळ संपले गेले अजून पाहू शकाल. 3 षटक बनवायचे 38 हा सामना अजूनही जिंकण्यासाठी संघ पाहू शकाल विमान इंडियन्स थोडस संघर्ष करतो थोडासा सर्व्हाइव्ह करतो, कारण की पहिल्या 2 षटकामध्ये 14 धावा होत्या 3 गडी बाद झाल्या होत्या, परंतु या षटकामध्ये तब्बल धावा आल्यात 11. कुठल्याही गडी बाद झाली नवीन गोलंदाज पाहू शकाल यतीश रुखी आपण पाहतो गोळी मागवत सज्ज होतोय. लेफ्ट आर्म गोलंदाज 5 उजव्या बाजूने राहा लेफ्ट आर्म ओव्हर द विकेट सज्ज होईल, क्षेत्रक्षण पाहू शकाल आसिफसाठी सजू लागले. शॉर्ट घरी शॉर्ट पॉइंट खेळाडू आहे, शॉर्ट थर्डमॅन शॉर्ट फाईन लेग डीप एक्स्ट्रा कव्हर डीप लॉंग ऑन डीप लॉंग ऑफ डीप मिड विकेट आणि डीप लॉंग लेगला खेळाडू आहे आसिफसाठी. ऑफ सरळ बॅटने खेळला गेला आहे डीप लॉंग ऑफला खेळाडू आहेत मिस्टर मुकेश चेंडूवर आले, चेंडूला फील्ड केला गेला सुरेखरित्या, क्षेत्रक्षण केल्या गेले, एक सिंगल धाव नक्कीच परिपूर्ण केले जाईल, एकेरी धावाने समाधान मानावं लागेल. देखो एक एक धावा जरी आल्यानंतर MDM ग्रुप वर्चस्व गाजवेल, परंतु जर इकडून मोठे फटके आले तर नक्कीच पाहू शकाल वर्चस्व गाजवेल तो म्हणजेच संघ विमान इंडियन्स. यावेळेस सारा बॅटने फटका खेळला डीप मध्ये मुकेश आहेत, मुकेश चेंडूला फील्ड करतात चांगले क्षेत्रक्षण म्हणून त्याची ख्याती. आतापर्यंत या स्पर्धेमध्ये MDM ग्रुपसाठी अप्रतिम काम त्यांनी केलं, सुरेख काम त्यांच्या माध्यमातून प्रत्येक सामन्यामध्ये आपला प्रारूप त्यांनी दाखवलं आणि परिपक्व क्षेत्रक्षण म्हणून त्याची ख्याती. धनेशने सुद्धा एक अप्रतिम झेल टिपला, मागील
इनिंग्स मध्ये अप्रतिम झेल त्यांच्या माध्यमातून पाहायला भेटला आपल्याला. यावेळेस क्रॉस बॅट करायचा प्रयत्न होता परंतु चेंडू आला डॉट निर्धाव, एक एक निर्धाव चेंडू दबाव नक्कीच वाढलेलं विमान इंडियन संघाच्या बॅटिंग डगआउट मध्ये, परंतु एक एक एक्स्ट्रा चेंडू मोठा फटके आले ते एमडीएम ग्रुपच्या डगआउट मध्ये उत्कंठा वाढेल, कारण की दोन्ही संघाच्या संगमनाच्या हृदयाचे डोके वाढलेले आहेत, कारण की मेगा पंधरा सामना आहे. त्यावेळेस फटका तर सुरेख खेळाडी पेक्षा कव्हरला, डीप मध्ये चिन्मय तामोरे, असे मुछालेच्या पायामध्ये थोडासा दुखापत आहे, धावता थोडासा लडखडतायत, थोडासा लंगडतायत, परंतु तुम्हाला चालावा लागेल, तुम्हाला झगडावा लागेल, तुम्हाला भिडावा लागेल जर चॅम्पियनची ट्रॉफी तुम्हाला उचलायची आहे तर या सामन्यामध्ये कर्तृत्वान खेळे करावे लागेल. नक्की जयेश भंडारी सुद्धा सामन्याचा आनंद घेत आहेत आणि त्याचे सुपुत्र सुद्धा आहेत, आपण त्यांचं सुद्धा करूया वेलकम. मागील वर्षामध्ये मेगा फायनल खेळत होते जयेश रावरे, परंतु या वर्षामध्ये मेगा फायनलचा सामना पाहत आहेत, कुठं ना कुठे चुक्या नक्कीच केल्या गेल्या त्यांच्या माध्यमातून. व्हाईट बॉल पंचा दर्शवला आहे परंतु डीआरएस घेतलाय, रिव्ह्यू घेतलाय फिल्डिंग करणाऱ्या संघाने, नक्कीच पाहू शकाल जेही आम्हाला स्पॉन्सर लाभले गेले त्या संघाचा आपण मनापूर्वक धन्यवाद करू या स्पर्धेमध्ये. नक्की डीआरएस डिकास्पोर्टच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. आपल्याबरोबर मंगेश तांबोरे सर आहेत, पंचायत भूमिका पार पाडत असताना ते दर्शवतील काय घडलंय काय बिघडलंय. बघा थोडासा नक्कीच चर्चा करता टीम हटेल करतायत, मैदानाच्या आतमध्ये ब्रेक घेतला म्हणजे डीआरएस घेतल्या गेल्या, परंतु जे प्रेक्षक आहेत मैदानाच्या अवतीभोवती सगळ्यांचा आपण वेलकम करू या स्पर्धेमध्ये. सामना खूप रोमांचक आहे, परंतु जेव्हापर्यंत आसिफ पुछाले मैदानाच्या आतमध्ये सामना कधीही कुठेही टर्न करू शकते असा तो खेळाडू आहे, जिद्दी खेळाडू. आणि पाहू शकाल यावेळेस वाईट घोषित केलाय व्हाईट बॉल आणि एक जो रिव्ह्यू लॉस झालाय दक्षता आपण घ्या. पंचांना नक्कीच संघाचा रिव्ह्यू संपला, पाहू शकाल धाबा धाफडका लगावला गेला ते म्हणजेच 29-29 चेंडूचं खेळ संपला गेला. आतापर्यंत चार या षटकामध्ये चार धाबा आल्या, यतीश रुखे आपण पाहतोय एक डॉट बॉल तीन सिंगल आणि वाईट चेंडू दोन धाबा खर्च केल्या गेल्या. 14-34 धावांची गरज आहे करण, करणला यावेळेस नावासारखं बॅटिंग करावे लागेल, ज्यामध्ये रन आहे त्याच्या बॅट मधून रन येणे गरजेचं आहे. चिंचणी प्रीमियर लीग परव दिवसा चॅम्पियन कोण बनेल याची उत्कंठा सगळ्यांच्या मनामध्ये. यावेळी स्पर्धेत पाहू शकाल ऑफच्या बाहेर चेंडू ट्रॅव्हल केला गेला, पंचांनी दोन्ही समांतर धावातील अवांतर धावपळक एक ने पुढे सहसा होते, धावसंख्या दोन पोहोचेल 30 दबाव आहे. मोठा सामना मैदानाच्या आतमध्ये आहे, मेगा फायनलचा सामना प्रत्येक खेळाडूवर प्रत्येक वर दबाव असणार आणि दबावमध्ये जर तुम्ही चांगला परफॉर्मन्स करतील एक अप्रतिम काम तुम्हाला करावं लागेल, परंतु तेव्हा थोडासा दबाव स्वतःवर घेतला एक्स्ट्रा चेंडू तुम्हाला टाकावे लागते. यावेळेस पाहू शकाल बॅटच्या आतलीकडे नक्कीच लगावली लॉंग स्टॉपला खेळाडू आले, चेंडूला फील्ड करायचा प्रयत्न होता रॉनीत होते, चेंडूला फील्ड केला गेला एक सिंगल धाव नक्कीच परिपूर्ण केली गेली, एकेरी धावाने धावपळ पुढे सहसा होईल, धावसंख्या जाऊन पोहोचेल 31-31 नक्कीच 23 चेंडू मध्ये 31 धाव बनवल्यात, येणारे 13 चेंडू मध्ये बनवायचे आहेत अजूनही 32 13 मध्ये 32 ची गरज हा सामना जिंकण्यासाठी. तीन गडी बाद झालेत आसिफ मुछाले, आपण पाहतो मैदानाच्या आतमध्ये 9 चेंडू आणि 14 बॅटिंग करतायत, एक षटकार एक चौकाराच्या मदतीने बॅटिंग करत असताना आसिफ मुछाले त्यावेळेस हलक्या बॅटने चॉप केल्या गेलाय
हळवारे त्या धावतील. खेळाडू आहेत, बावेचोंडला फील्ड केला गेला, फेकी केली गेली, परत सिंगल धाव परिपूर्ण केले जाईल. षटक क्रमांक पाहू शकाल, चार संपले, चार षटकाच्या समाप्तीनंतर आठच्या सरासरीने 32 धावा धावफका लगावल्या गेल्या. येणारी अजूनही दोन षटक, दोन षटकामध्ये 15.50 ची सरासरीने 31 धावा बनवायचे आहेत. तर या 12 चेंडूमध्ये चार मोठे फटके तुम्हाला खेळावे लागतील. आसिफ मुछाले पुढील षटकामध्ये स्ट्राईक वर असतील. तर आपण घेऊया छोटासा ब्रेक, वळूया डीजे संदेशकडे. आसिफ मुछाले यावेळेस स्ट्राईक वर आहेत. पाहू शकाल आसिफवर खूप काही निर्भर असणार आहे. आसिफचा विकेट खूप महत्वपूर्ण, जर आसिफची बॅट तळपली गेली तर 12 चेंडू 31 धावा ते बनवू शकतात. कारण की एक अटॅकिंग बॅटर आहेत, खूप अनुभवी खेळाडू, 40+ खेळाडू आहेत, अनुभव खूप जास्त या खेळाडू. परंतु अपकमिंग यंगस्टार आहे उभरता सितारा चिंचणीय गावामधला विनीत धानमेर ऑन स्ट्राईक आहेत. बघूया पहिला चेंडू या षटकामधला. आणि पाहू शकाल वेगवान चेंडू होता, परंतु दिशा भरकटली गेली, दिशा भरकटली गेली. आपण सांगतो ना की विकल्प बहुत मिलते हमें भटकने के लिए, विकल्प बहुत मिलते हमें भटकने के लिए, मगर संकल्प बनाना होती अपनी मंजिल की ओर जाने के लिए. तुमचं लक्ष विकेट टू विकेट घेऊन गोलंदाजी करावी लागेल. आणि जर आसिफ मुछालचा विकेट घेतला, दिनेश दवणे दामोकडून 500 रुपये कॅश प्राईज विनीतला असणार आहे. त्यावेळी स्पर्धेत पाहू शकाल दबाव, दबाव साफ निर्माण झालाय. लगातार दोन वाईट बॉल टाकले गेले, दोन वाईट बॉल आलेत. धावफलक जाऊन पोहोचेल धावफलकावर, ते म्हणजे 34 अजूनही बनवायचे आहेत. 29 12 मध्ये 29 12 चेंडू 29 धावांची गरज हा सामना जिंकण्यासाठी. काय सामना रंगला आसिफ मुछाले, आपण पाहू शकाल स्ट्राईक वर आहेत. यावेळी उडवलाय चेंडूला पाठवून दिला, परंतु डीप मध्ये खेळाडू आलाय. शॉर्ट लॉंग लेगला भावेश, भावेशनी चुकी केली आहे, चुकी केली आहे भावेशनी. पाहू शकाल आसिफ मुछालेला जीवनदान दिला गेलाय. आणि यावेळेस पाहू शकाल मुकेशाला चेंडू फील करतोय, धाव घेतोय हातामध्ये. चुकी चुकी चुकी, प्रेशर मध्ये प्रत्येक खेळाडू झेल सुटला. तिकडे एक धाव होती, तिकडे दोन धावा सुद्धा खर्च केल्या गेल्या. पाहू शकाल चुकी केली आहे, ती म्हणजे मिस्टर भावेशनी. आणि दोन धावाने धावफळक पुढे ससावते, धावसंख्या धावून पोहोचेल धावफळकावर. 36 धावा 36. कालच्या पहिल्या सामन्यामध्ये जेव्हा दोन्ही संघ समोरासमोर होते, आसिफ मुछाले रनआउट झाले होते आणि सामना पूर्णपणे एमडीएम ग्रुपने आपल्या हातामध्ये घेतला. 6 चेंडू 6 धावा डिफेंड करत चिन्मय तामोरणे, त्यांचा अगदी शेवटचा षटक आहे. परंतु हा षटक खूप महत्वपूर्ण, एका चेंडूमध्ये 4 धावा आल्यात, अजूनही बनवायचे आहेत तब्बल 27 धावा 11-27 ची गरज. यावेळेस पाहू शकाल ब्लॉक मध्ये चेंडू होता, हलक्या बॅटने खेळला गेला. पाहू शकाल ऑंडी चेंडूवर आले, चेंडू फेकी केली गेली, एक सिंगल धाव परिपूर्ण केले जाईल. धावफळक एक ने पुढे ससावते, धावसंख्या धाव पोहोचेल 37 बनवायचे 26. येणारे चेंडू सुद्धा 10 चेंडू 26 धावांची गरज. अप्रतिम स्पर्धा अपोलो क्रिकेट क्लबच्या माध्यमातून चिंचणी प्रीमियर लीग पर्व आपण पाहतोय. दुसरं 10 चेंडू आणि बनवायचे आहेत 26-26. तर थोडासा बदल करतात क्षेत्रामध्ये. पाहू शकाल डीप एक्स्ट्रा कवरच्या खेळाडूला सर्कलच्या आतमध्ये घेतला गेला एक्स्ट्रा, आणि सर्कलच्या आतच्या खेळाडूचा डीप एक्स्ट्रा कवर लगावला गेलाय, म्हणजे मिस्टर यतीश रुखी यांना. डीप लॉंग ऑन, डीप मिड विकेट, डीप बॅक उसकला गेला खेळाडू आहे. डीप लॉंग ऑफला खेळाडू सज्ज केला गेलाय. फुल टॉस बॉल खाऊ खोणाला फटका, तर सुरेख खेळला डीप मध्ये खेळाडू आहेत. आणि यावेळीच पाहू शकाल चिन्मय तामोरे करणार नाही चुकी, आणि फलंदाज यावेळेस बॅक टू बॅक आउट. 37 वर लागणारा चौथा झटका मिमान इंडियन या संघाला.
नक्कीच सध्याच्या घडीला चिंचणी प्रीमियर लीग या लीगने प्रत्येक चिंचणीकरांना वेढे केलं. त्या प्रकारे या संगीतने पूर्ण महाराष्ट्र महाराष्ट्राबाहेर सुद्धा प्रत्येकाला वेढे केल्याचं संगीत वाजवलं गेलं आमच्या डीजे मास्टर संदेश कांबडीच्या माध्यमातून. आणि अप्रतिम काम संदेश सुद्धा केले या स्पर्धेमध्ये. 3 दिवसापासून अप्रतिम संगीत एंटरटेन केलंय. आमच्या आवाजाची काळजी घेतली आपण सुद्धा धन्यवाद करतोय संदेश या स्पर्धेच्या माध्यमातून. पाहू शकाल येणारे अजून 9 चेंडू वणवायचे आहेत. 26 9 बॉल 26 रन 2 इन 9 चेंडू आणि 26 धावांची गरज. नवीन बॅटर मैदानाच्या आतमध्ये बॅटिंगसाठी आलेत मिस्टर साहिल. सांगतो की समुद्र की साहिल ज्या बोटी होती अच्छोक तबाह कर देते. यावेळी साहिल मैदानाच्या आतमध्ये बघा समोरच्या संघाला तबाह करेल या सुद्धा संघाला आबाद करेल असा सुद्धा प्रश्न आहे. 9 चेंडू 26 धावांची गरज. विनीत मुली मागवासात झालाय. अवसात सफल झाले होते बॅटर. पाहू शकाल काय घडले गेले. धावचिचमध्ये विकेट सॅक्रिफाईस केले गेले आणि पाहू शकाल बॅटर सफल झाले जसं पंच दशत असताना DRS घेतलाय. बॅटिंग करणाऱ्या संघाचा आहे आणि आपण पाहू शकाल सर बघायचं मंगेश तांबडी सर DRS घेतलाय ते म्हणजेच बॅटिंग करणाऱ्या संघाने डिसिजन रिव्ह्यू सिस्टम पंचांच्या निर्णयाला चॅलेंज देणारा हा DRS घेतला गेलाय. हॅलो सर लीगल डिलिव्हरी आहे आणि बॅटिंग करणारा संघ नक्कीच आपला DRS संपलाय. चला विनंतीशील MDM ग्रुप संगणक सर लगेच क्षेत्र समजून घ्या प्लीज. तर बिन बॅटर मैदानाच्या आतमध्ये पाहू शकाल धनेश आकरे ज्यांनी अप्रतिम झेल टिपला होता या मेगा फायनलमध्ये. तो खेळाडू मैदानाच्या आतमध्ये आलेत. 8 चेंडू बनवायचे 26 4.4 चेंडूचा खेळ संपला गेला. 37 धावा दाफलकावर आहे. 23 असे मुछाले ऑन स्ट्राईक. पाहू शकाल 18 बॅटिंग करतात. 12 चेंडू फेस केले गेले आतापर्यंत आसिफ मुछालेच्या माध्यमातून. यावेळेस पाहू शकाल खूप बाहेर चेंडू व्हाईट बॉल. या षटकामधला 3रा व्हाईट चेंडू आलाय. धावसंख्या 1 ने पुढे 6 होती. धावसंख्या 2 पोहोचल. दाफलकावर लगावलेली होती म्हणजे 38 38. अजूनही बनवायचे विजयासाठी तब्बल आपण पाहू शकाल 25 धावांची गरज. 8 25 MDM ग्रुपचा नक्कीच नाव चर्चेमध्ये आहे या स्पर्धेमध्ये. यावेळेस फटका सुरेख खेळलाय. रिस्ट टू मनीच्या बॅनरला सलामी देणारा हा आलाय षटकार. मिडविकेटच्या वरतून क्लिअर करत असताना आसिफ मुछाले ऑन फायर. चौवेचाळीस धावा दाफळकावर. इकडून बनवायचे 7 चेंडू 19 7 मध्ये 19 7 चेंडू लगेच इतिहास लिहितील या स्पर्धेमध्ये. यावेळेस फटका तर सुरेख्याचा प्रयत्न फसला चिन्मय तामोरे आणि यावेळी चिन्मय करणार नाही चुकी. आसिफ मुछाले बॅक टू डगआउट. विनीत दानवे नक्कीच 500 कॅच पर्यंत दिला जाईल. दिनेश दवणे याच्या माध्यमातून आसिफ मुछालेचा विकेट घेतलाय. मोठा माझा गळा लावलाय. गडी क्रमांक पाहू शकाल 6वा बाद झाला 44 अंकावर. येणारे 6 चेंडू बनवायचे 19 या डीजे. चला पाणी घेऊन जाता अमित.
धन्यवाद. सहा चेंडू 19 धावांची गरज पाहू शकाल. कालच्या MDM ग्रुपच्या पहिल्या सामन्याचा हिरो, आजच्या क्वालिफायर सामन्याचा हिरो चिन्मय तामोरे यावेळेस मैदानाच्या आतमध्ये असं झाला. इकडे माकवर आपण पाहू शकाल. सहा चेंडू 19 धावांची गरज आहे. धनेश आपण पाहू शकाल स्ट्राईक वर, नॉन स्ट्राईक ला नुसतं कुशल आपण पाहू शकाल बॅटिंग साठी. परंतु 6 मध्ये 19 आतापर्यंत आपण अर्धशतक पाहिला. यावेळेस ऑन साइड ला फटका खेळायचा प्रयत्न होता, मॉन्टी करणार नाही चुकी. आणि यावेळेस पाहू शकाल विजयाची घंटी वाजवतात का MDM ग्रुप असं म्हणावं लागेल, कारण की 5 चेंडू 19 धावांची गरज आहे. 5 बॉल 19 इट इज आहे. लगेच गडी बाजले 7 धावा आहेत, 44 पूर्णपणे MDM ग्रुप वर्चस्व गाजवतोय या सामन्यामध्ये. आणि पाहू शकाल गेल्या वर्षी 4 सामने नक्कीच अपराजित होता, आणि या वर्षी सुद्धा आपण पाहतोय मेगा फायनल पोहोचला, 3 सामने अपराजित आहे, पराजित झाला नाही. बघा मेगा फायनल चॅम्पियन म्हणून बॅक टू बॅक 2 टायटल आपल्या नावाचा विक आपल्या नावावर करून विक्रम घडवायचा नक्की संधी आहे MDM ग्रुप कडे. पाहू शकाल गोलंदाज सांगतात, कारण खेळाडू तिकडे तरी चर्चा करतोय, पंचाने डेड बॉल घोषित केलाय. गोलंदाज ट्रॅकवर परत सज्ज होतील गोलंदाज. चिन्मय तामोरे येणारे चेंडू असतील अजूनही 5 चेंडू 19 धावांची गरज. 5 बॉल 19 बघूया. 9व्या क्रमांकावर प्रतीक आलेत. 5 19 अपोलो क्रिकेट क्लबचे प्रत्येक व्हॉलंटियर्स आणि कार्यकर्ते विनंती करेल, प्लीज आपण आमच्या मुख्य व्यासपीठाकडे यायचं आहे. कोणीही लांब राहायचं नाही, दक्षता घ्या. प्रतीक या बेस मैदानाच्या आतमध्ये स्ट्राईक वर, स्लोवर चेंडू होता, ऑन सडकायचा प्रयत्न होता. नक्कीच बॅटर फसल्यापर्यंत विकेट किपर सुद्धा बीट झालाय, पण नक्कीच 22 कॉल दशत असताना गजानन सर आहेत या बेस. आणि धावसंख्या पाहू शकाल 1 ने पुढे 6 होती, धावसंख्या 2 पोहोचल धफलकावर 45. येणारे 4 चेंडू म्हणवायचे 18 4 मध्ये 18 धावांची गरज. यावेळेस पाहू शकाल चेंडू आहे बीमर, आणि बीमर वर बुम बुम बुमर असा षटकार लगावला गेला. बॅटरच्या बॅट मधून समीकरण बदलला गेला. येणारे चेंडू असतील अजूनही आपण पाहू शकाल 4 चेंडू म्हणवायच्या विजयासाठी. पाहू शकाल 11 धावांची गरज. बीमर चेंडू पंचाने दर्शवलाय नक्कीच दबाव. चिन्मय तामोरेवर फलंदाज कुशल, अनुभवी खेळाडू ताकदवर फलंदाज. आणि हा षटकार बघूया आपण. फ्रीडचा बॉल आहे, 11 धावांची गरज. 4 चेंडू 11 फ्रीडचा बॉल स्ट्राईक वर कुशल. फ्रीडचा बॉल आहे, कुशल ऑन स्ट्राईक. फटकाचा सुरेख खेळलाय, खेळाडू आहे विनीत चेंडूला झेल टिपतोय, फेकी नक्कीच केली गेली, धाव घ्यायचा प्रयत्न. काय घडलाय यावेळेस पाहू शकाल कुशलचा विकेट सॅक्रिफाय, ज्याच्या बॅटवर षटकार आला होता परंतु चुकी केली आहे प्रत्येकने, कारण की येणारे 3 चेंडू 10 धावांची गरज होती. जर एखादा सिंगल जरी काढून दिला असता तर कुशलला स्ट्राईक भेटले, परंतु कुशलचा विकेट आलाय. दबाव आहे, दबाव वाढला गेला. परत एकदा पाहू शकाल मिमान इंडिया संघामध्ये तो अनु येणारे अजून 3 चेंडू म्हणायचे 10.
धन्यवाद सर. विकेट बाजले आठ, आठ गडी बाजले विनीत, अजूनही तीन चेंडू बनवायचे दहा. बरं चिखलीकर यावेळेस मामा पाहू शकाल. नक्कीच जेव्हा काल बरंच चिखलेकर इंटरव्ह्यू दिला तर सांगितलं मी पहिल्या मला बॅटिंग खूप आवडायची, परंतु मला गोलंदाज मी बनलो गेलो, तर आज संधी आहे बॅटिंग करण्याची, जी आवड तुमच्या मनामध्ये तुम्हाला करून दाखवावं लागेल. तीन चेंडू दहा, कोण कुठला संघ हा सामना जिंकेल ते पहा. गेल्या वर्षी सुद्धा पाहिलं दोन चेंडू बारा धावांची गरज होती, चंदनने दोन षटकार लगावून सामना जिंकून दिला होता एम डी एम ग्रुपला, परंतु यावेळेस यांच्या विरोधामध्ये दोन तीन चेंडू दहा धावांची गरज आहे. बरं चिखलीकर च्या बॅटवर फटका, सुरेखा आहे डीप मध्ये विनीत, आणि यावेळेस चेंडूला अडवलाय, चेंडूला अडवलाय, पहिली धाव घेते, दुसऱ्या प्रत्येकाला पाहू शकाल. यावेळेस काय घडलं गेलंय, चुकी केली गेली आहे का, प्रश्न चिन्ह निर्माण झालाय, आणि पाहू शकाल नक्कीच विकेट पहिले डेट झाली होती. सोपांच्या दशा दोन धावा आल्या, चेंडू अडवण्याच्या अगोदरच स्ट्रीम डेट झालाय का असा प्रश्न निर्माण झालाय. दोन धावा धावपळ पुढे सावत, धावसंख्या धावून पोहोचेल धावपळ का बरं ती म्हणजेच 55. अजून दोन धावांची गरज, चिन्मय तामोरे दोन चेंडू आठ धावांची गरज आहे. सामना नक्कीच खूप रंगतदार, आम्ही सुद्धा एक्साइटेड झालेत. दोन चेंडू आठ, दोन चेंडू आठ, कुठला संघ विजय होईल, प्रेक्षक आणि मान्यवर पाहतायत वाट बघूया. दोन चेंडू आठ धावांची गरज, स्ट्राईक वर परत चिखलेकर, नाही विनेतने चेंडू मध्ये ढकललाय. अमित सांगतात की झेल होता, कारण की खूप मागे होता बाउंड्री रोप, परंतु नजर नव्हती, क्रुशियल मोमेंट आहे, विनेतने विचार करत चेंडू मध्ये आणणं गरजेचं आहे. फायनलला काय सुरेख सामना आहे, गेल्या वर्षी धावा नक्कीच आपण पाहू शकाल, अप्रतिम सामना होता. दोन चेंडू आठ धावांची गरज, सामना जर आवडला असेल तर नक्की तयार झाला पाहिजेत. एम डी एम ग्रुप एका बाजूला विमान इंडियन चिंचरी प्रीमियर लीग चा मेगा फायनल सामना. यावेळेस फटका सुरेख खेळलाय, यामध्ये चेंडू ट्रॅव्हल झालाय, डीप मध्ये खेळाडू आलेत आणि आलाय चौकार, चार धावा. पाहू शकाल आशा उजागर केलेत बरं चिखलीकर या बॅटरने. काय सामना रंगलाय बरं चिखलीकर, आपण सांगतो की निचले बल्लेबाज के बल्ले से भी छक्का हो सकता है, मैच में कुछ भी अच्छा हो सकता है, लेकिन पाहू शकाल एक चेंडू चार धावांची गरज, वन बॉल फोर, कुठला संघ विजय होईल, काय फायनलचा सामना रंगलाय. कालच्या दिवसामध्ये सहा चेंडू सहा धावा डिफेंड केला त्याच गोलंदाजी त्याच संघासमोर, परंतु आजच्या दिवसात 19 धावा डिफेंड करायची होत्या, आतापर्यंत धावा खर्च केले 15 पहिल्या पाच चेंडूमध्ये. एक चेंडू चार, एक चेंडू चार, चिन्मय तामोरे की बरं चिखलीकर कोण करेल पलटवार, येणारा वेळ सांगून जाईल. काय सामना रंगलाय अप्रतिम दर्जेदार, चिंचणी प्रीमियर लीग मेगा फायनलचा सामना. आपण सांगतो ना कुदरत ने सभी को हिरा बनाकर भेजा है, कुदरत ने सभी को हिरा बनाकर भेजा है, जो जितना घिसेगा वो उतना चमकेगा. आज चमकण्याचा मौका नाही, दोन्ही खेळाडूकडे आहे, एका बाजूला भरत चिखलीकर तर एका बाजूला पाहू शकाल चिन्मय तामोरे. चिराग आरेकर आपलं सुद्धा हार्दिक स्वागत आहे, शेल पाहू शकाल चिराग आरेकर सुद्धा आहेत, सामना जाणून घेत आहेत, उमरगावला बिलॉंग करणार, पण आज चिंचणवरच्या भागामध्ये एन्जॉय करतायत. फायनलला चेंडू एक चेंडू चार, यावेळी सोडवला चेंडूला डीप मध्ये खेळाडू आहे आणि मॉन्टी करणार नाही चुकी, आणि बॅक टू बॅक, बॅक टू बॅक दुसरा वर्ष चॅम्पियन ठरलाय एम डी एम ग्रुप चिंचणी प्रीमियर लीग पर्वत.
प्रत्येक व्हॉलंटियर्स कार्यकर्त्यांनी कृपया करून लगेच आमच्या मुख्य व्यासपीठात करायचं आहे. थोड्या क्षणात मुख्य बक्षिसं वितरण सुरुवात करा. परंतु काय सामना रंगला गेला. भरत चिखलीकर या बॅटरने काही आशा उजागर केल्या होत्या, परंतु शेवटच्या क्षणामध्ये झेल टिपला गेला. आणि कॉंग्रॅच्युलेशन्स MDM ग्रुप आणि हार्ड लक विमान इंडियन्स. परंतु प्रत्येक जो संघ खेळले, प्रत्येक संघ मालक या स्पर्धेत सहभागी झाले, सगळे चॅम्पियन आहेत आपण पाहू शकाल. सगळ्यांचं अभिनंदनशील. शिंजन प्रीमियर लीग परवा आपल्यामुळे सक्सेसफुल झाली आहे. तर आपण थांबतोय, आपण थांबू नका. थोड्या क्षणामध्ये आपण बक्षीस वितरणाकडे वळणार आहोत. थोड्या क्षणामध्ये हॅलो. तर अशा प्रकारे या ठिकाणी चिंचणी प्रीमियर लीगचं आहे दुसरं वर्ष आणि सक्सेसफुल वर्ष या ठिकाणी आयोजित झालेलं आहे. तर आपले प्रमुख अतिथी या ठिकाणी आले आहेत. श्री रोइंगटन बाय तारापूरवाला यांचा आपण या ठिकाणी सत्कार केलेलाच आहे, परंतु त्यांची शरीर यष्टी जरा साथ देत नसलेले ते आता या ठिकाणी निघत आहेत. तर त्यांचे आपण खूप खूप आभारी आहेत. ज्या मैदानासाठी त्यांनी जे आपल्याला महत्त्व दिलेलं आहे, जे आज त्याने आपल्याला लेवल करून एक प्रकारचा कब्जा आपल्याला मिळवून दिलेला आहे असं म्हणत त्याने आल्याबरोबर एक उल्लेख केला की आज तुम्हाला हा कब्जा मिळालेला आहे मैदानाचा, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद. आणि त्यांचे समाजसुधारक या नात्याने आपल्या समाजासाठी वाणगावलासुद्धा त्यांनी एक केस जिंकली होती, आणि त्याचप्रमाणे आपल्या ह्या हॉललासुद्धा त्यांनी 50,000 रुपये देणगी दिले. असे थोर समाजसुधारक गेल्या 38 वर्षानंतर पुन्हा या ठिकाणी आलेले आहेत. तर त्याच्या त्याबद्दल आम्ही त्यांचे खूप खूप ऋणी आहोत, खूप खूप सहकार्य. धन्यवाद सर. हॅलो. या ठिकाणी जे संघ मालक आहेत त्या सर्व संघ मालकाने मंचावर यायचं आहे.